श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। सर्व सख्यांना, सर्व बंधू भगिनींना श्री स्वामी समर्थ। अनंतकोटी ब्रह्मांड नायक, राजाधिराज योगीराज, जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते। आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे। आज आपण दुर्गा सप्तशती पाठ घेणार आहोत, त्यामुळे जास्तीत जास्त तुमचा वेळ न घेता मंडळी मी आज तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ राहू काळात का करायचा असतो, त्याचे फळ आपल्याला कितीतरी पटीनं भेटतं त्याची माहिती मी तुम्हाला आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे। आजचा व्हिडिओ जरासा मोठा होणार आहे, पण तरीही तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता ऐकायचं आहे, किंवा दुर्गा सप्तशतीची पोटी घेऊन तुम्हीसुद्धा माझ्यासोबत दुर्गा सप्तशती पाठ म्हणायचा आहे, किंवा मग माझ्यासोबत पाठ करायचा आहे। दुर्गा सप्तशती पाठ हा दररोज रविवार ते शनिवारपर्यंत दररोज राहूकाळ असतो। अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दररोजचा राहूकाळ कोणकोणता आहे, प्रत्येक दिवशी 1.5 तासामध्ये अशुभ काळ असतो, प्रत्येक दिवसातला 1.5 तास अशुभ काळ असतो, त्या अशुभ काळामध्ये जर आपण दुर्गा सप्तशती पाठ जर केले, संकल्पयुक्त जर आपण या पाठाला सुरुवात जर केली, तर आपल्या मनातील कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा आपली पूर्ण होणार। तुम्ही संकल्प सोडून 40 दिवस लगातार दुर्गा सप्तशतीचे पाठ करा। तुमची जर इच्छा पूर्ण नाही झाली तर मला कमेंट करून नक्की सांगा। मीसुद्धा हा अनुभवला आहे आणि मीसुद्धा ही सेवा केली आहे। जेव्हा कोरोनाचा पिरियड होता, त्या कोरोनाच्या पिरियड मध्ये मी ही सेवा भरपूर केली आहे आणि आमच्या घरातल्या कोणाला सुद्धा कोरोना झाला नाही। ही भगवतीची उच्च कोटीची पराकोटीची ही सेवा आहे। जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ दुसऱ्यांना शेअर करावा आणि राहू काळामध्ये पाठ का करायचा असतो त्याचे सुद्धा महत्त्व सांगायचं आहे। या 1.5 तासामध्ये अशुभ कार्य, अशुभ घटना घडत असतात आणि या 1.5 तासामध्ये काय होतं, अशुभ वेळ असल्यामुळं त्या वेळेमध्ये कुठलंही शुभ कार्य करायचं नसतं। मग या अशुभ काळामध्ये जर आपण देवाचं चिंतन, मनन, पठन जर केलं श्रद्धेने, भक्तीने, तर आपल्याला ते अति उच्च त्याचा आपल्याला फळ भेटत असतं। म्हणून आपण भगवतीची उपासना तर करायचीच आहे, त्याचबरोबर आपण भगवतीचा या पवित्र पाठाचं वाचन करायचं आहे। आपल्या जीवनात कुलदेवेचे स्थान हे सर्व देवापेक्षा श्रेष्ठ आहे। कोणत्याही मार्गाने वाटचाल करावयाची असल्यास कुलदेवतेच्या सेवेला अगम्य स्थान आहे। त्यामुळं मोक्ष मार्गाकडे जाताना किंवा थोर देवाची कृपा संपादन करताना अगोदर कुलदेवीची सेवा करून तिची संमती घ्यावी लागते। तसेच निरनिराळ्या बाधा, व्याधी, संतती, विवाह, शत्रुनाश, आर्थिक सुबकता, कुटुंबात शांती व आरोग्य याविषयी कुलदेवतेच्या कृपेचा अगदी निकट संबंध आहे। आपल्या कुलदेवतेसंबंधी माहिती ही प्रत्येकाला असावीच लागते। त्यासाठी शास्त्रधर्म या ग्रंथात आपली कुलदेवता कोणती आहे याचीसुद्धा माहिती दिलेली आहे। जर आपल्याला कुलदेवीची सेवा कशी करायची, दुर्गा सप्तशती पाठ कसा करायचा याची पोथी कुठं भेटते हे जर तुम्हाला जर माहिती नसेल आणि हे जर नवीन वाटत असेल, तर कुठल्याही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही दुर्गा सप्तशती पाठाची पोथी घेऊन यायची आहे। याच्यामध्ये 14 पाठ आहेत। हे 14 पाठ तुम्ही मनपूर्वक श्रद्धेने वाचायचे आहेत। आणि जर तुम्ही राहूकाळामध्ये दररोजचा राहूकाळ कोणता आहे, रोजच्या रोज मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, त्या पद्धतीनं तुम्ही दररोज पाठ वाचन करायचं आहे। रविवार ते शनिवार मी तुम्हाला रोज 1.5 तासाचा व्हिडिओ पाठवणार आहे। ते तुम्ही माझ्यासोबत पण दुर्गा सप्तशती पाठ करू शकता आणि पोथी हातामध्ये घेऊन पण करू शकता। भगवतीची उपासना मानवाच्या इतिहासात पुरातन काळापासून चालत आलेली आहे। या शक्तीचे रहस्य मनुष्य प्राण्याला आकलन झाले नव्हते। शक्तीचे स्वरूप अत्यंत विराट होते। चंद्र, सूर्य हे तिचे नेत्र आहेत। सृष्टीतील दिव्यांबर धारण करणारी, जीवनाला आश्वासन देणारी, दुःखी मानवाचे दुःख हरण करणारी, कधी वात्सल्याची मूर्ती तर कधी रणरागिणीचे रूप धारण करणारी ही आदिशक्ती नाना प्रकारे प्रगट होत असते। म्हणून आपण भगवती देवीची उपासना नक्की करायची आहे आणि या 1.5 तासामध्ये आपण देवीची श्रद्धेने, मनाने पाठ वाचन करायचं आहे। चला तर मग आपण आपल्या पाठाला सुरुवात करूया। ज्यांच्या ज्यांच्याकडं दुर्गा सप्तशती पाठाची पोथी आहे त्यांनी दुर्गा सप्तशती पाठ वाचन करायचं आहे, माझ्यासोबत वाचन करायचं आहे।
चला तर मग आपण दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण देवीचे 5 मंत्र घेऊया. देही सौभाग्य आरोग्यम, देही मे परम सुखदम, रूपम देही जयम, देही यशो, देही दिशो जही, सर्वबाधा प्रशसनम, त्रैलोक्य कीलेश्वरी, एकमेव तया कार्यम, अस्यत्व व्याधिविनाशनम, सर्वमंगल मांगल्ये, शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके, गौरी नारायणी नमस्तुते, सर्वबाधा प्रशसनम, त्रैलोक्य कीलेश्वरी, एकमेव तया कार्यम, अस्यत्व व्याधिविनाशनम, पुत्रम देही धनम देही, सर्वकामच्छ देही मे, रूपम देही जयम, देही यशो, देही दिशो जही. स्वामी स्तवन व प्रार्थना घेऊया. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभोव नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलम अचलम सर्वदी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुतम नमामि. ओम रक्तांडवर्ण रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवंदनम कंथाटोपी च मालादंडकमलधूरम कट्याक्रम रक्षकम त्रैगुणरहितम त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावधारक पाही माम पाही माम पाही माम. आता करूया प्रार्थना. जय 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 गहरणा परात परा कैवल सदना ब्रह्मानंद तिवरिया. जय जय जी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद जगद्गुरु सुखधमा निवासया सर्व साक्षी कृणालाय भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नि तू पवन तू आकाश तू जीवन तू शिवसुंदरा पूर्ण चंद्र सूर्य तुझ पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिकपालादी समग्र तुझ रूपे नटलासी. करता आणि करविता तुझा वि आणि होता दाता आणि देवविता तू समर्था निचये जंगम आणि स्थिर तुझ व्यापिगले समग्र तुझला दे अधिमराग कोठे नसे पाहता आसुनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझ एक विश्वेशा वेदांतही तर्कचाचरे शास्त्रांचही नावरे विष्णू शंकर एक सरे कुंठित झाले सर्व ही मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्रमुखी निचिती शिंडला ख्यातीवर्णिता धड ठेवली चरणी माथा रक्षय मजसी समर्था कृपा कटाक्षय दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना. आना विजय आपल्या मना कृपा समुद्र या मीना आश्रय देजे सदैव पाप ताप दैन्य सर्व जाऊ निरसन इहे लोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे दुसरं हा भवसागर याचे पाय पहिलं तीर तन्मार्तांनी संचार प्राप्त हो मजला ते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बांध तुझ्या कृपे किती वरुणू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञार्थी मी निरसन ज्ञानार्कदे प्रगटे पे शांतीमनी सदावसो व्रत भिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेनी अंतरी भय दुःखे निरसो तुझ्या भजन चित्त वसो व्रत्ताविषयांची नसो वासनया मनाते सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम सो बहुपंत व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चिंता अंगिनय सत्यता सप्ते विजय सर्वदा आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इतके दयावरदान कृपा करुणी समर्था आसुनिया संसारात प्राशिंत नामामर्थ प्रपंचाने परमार्थ तेने सुगम जलागी करता आणि करविता तुझे एको स्वामीनाथा माझे ठयवर्ता मी पनानसेची गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देयो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मय श्री गुरुवेण महा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला तर मग आपण एक माळ श्री स्वामी समर्थ जप घेऊया. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय। चला तर आपण आता श्री दुर्गा सप्तशती देवीचा मंत्र एक माळ घेऊया। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे,
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ज्यांच्याकडे दुर्गा सप्तशती पाठाची पोती आहे त्यांनी देव्या कवचम काढायचं आहे, पेज नंबर 16। ओम अस्यसि श्री चंडिकवस्यस्य ब्रह्मऋषिः अनुष्टुपछन्दः चामुण्डा देवता अगण्यास्तोक्त मातरो बीजं द्विगम्बन्ध देवस्तस्य श्री जगदम्बापित्तर्ते सप्तशती पाठाग्ने जपे विनियोगः। ओम नम चंडिकाये मार्कण्डे उवाच, अतिगुह्य जे संसारी मानवा सर्व रक्षः पितामह जे सांगावे यद्यपि ना दिले कुना। ब्रह्मा उवाच, ऐसे गुरुतम अभिप्राप सर्व भूतपराकारक देवी कवच पुण्याचे एकावे ते महामुने प्रथम शैल्यपुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघंटाती कुष्मांडा चौथी असे पचम स्कंद स्कंद माताती षष्ठ कांतायनी असे सात्विकाल रात्री ती महागौरी ती अष्टमा नवसिद्धिदात्री ती नवदुर्गा अशस्विनी हे सर्व नाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला। अग्नित जळता कोणी शत्रुने खिळीतारणी विषम संकटा माझी भर्यता शरणागता न त्यांचे होतसे किंवा अशुभरण संकटी विपत्तीना दिसे डोळा शोक दुःखमय भय दिसे। ज्या भक्ता स्मृती देवेची पावे श्रय सवृद्धी तो देवेश्वरी तुझ्या नामी त्याची रक्ष सुनिश्चिती। प्रेतारूढ तू चामुंडा वारही महिषासना ऐद्री ऐंद्री गजमासरूढा वैष्णवी गरुडा माहेश्वरी वर्षभरूढा कौमारी शिखवाहना लक्ष्मीपद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेता श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वर्षवाहना ब्रह्माहंस समारूढा सर्वभरण भूषिता माता समस्त ऐशा या सर्व योग समन्वित भूषण शोभती त्यांना रत्न नाना सुशोभित क्रोधयुक्ता समस्ता या रथीशो देवता शंखचक्रगदा शक्ती हस हलानी मुसला युधे खेटक तोमरक आणि परशुपाश आणखी कुंत त्रिशूल आयुध शारंगादी महानते दैत्याच्या देहनाशाशी भक्ता अभय द्यावया। देवतांच्या हितासाठी देवी शास्त्रास्त्रधारिती नमस्ते हे महारुद्रे महाघोर पराक्रमे महाबले महासाये महाभय विनाशिनी पाहता भय शत्रुशी देवी घे मजरक्ष तू एप्रुवेसी इंद्रिय रक्षाय अग्नेसी अग्निदेवता वारही दक्षिण दिशे नैऋत्य खडगधारिणी वारुणी पश्चिम दिशे वायव्य मृगवाहिनी कौमारी उत्तर दिशे ईशान्य शूलधारिणी ऊर्ध्व ब्रह्माणी रक्षावी वैष्णवी अध वासिनी दशादिशे रक्ष ऐसी चामुंडा शव वाहना पुढे पुढे जयारक्ष विजयारक्ष मागुनी अजिता वाम भागाशी दक्षिणे अपराजिता उद्योत्तिनी शिखारक्ष उमारक्ष तू मस्तका मालाधरेल लटाक्षी भुकटी यशस्विनी त्रिनेत्राती भ्रूम्रधेसी यमघंटाती नासिका शंकनी चक्षुमध्याशी कानाशी द्वारवासिनी कपोलकलिकारक्ष कर्णमुलाशी शंकरी सुगंधानासिकारक्ष उत्तरोष्टचर्चिका अर्धरा अमृतकला जिवायती सरस्वती दंतारक्षावी कौमारी कंठदेशाशी चंडिका घाटीशी चित्रघंटाती महामायती टाळूशी हनुवटीशी कामाक्षी वाणीशी सर्व मंगलाग्री वेशी भद्रकालीती शिष्ट वर्षा धनुर्धरी नीलग्रवाबही कंठा नलिका नलकुवरी स्कंदधाशी खंडगिनी रक्षो बाहुर्षी व्रजधारिणी दोन्ही हताशी तंडीन रक्ष अंगुली अंबिका शुलेश्वरी नखारक्ष कुक्षी रक्ष कुलेश्वरी स्थनारक्ष महादेवी नमा मना शोक विनाशिनी हृदय ललिता देवी उदरा शूलधारिणी नाभिशी कामिनी रक्ष गृह गुहेश्वरी तथा पुतना कालिकालिंगा गुता महिषवाहिनी कटिभागा भगवंती टोंगळे विद्यावासिनी रक्षावी कामपूर्णाती पोटऋषी महाबला गोट्याशी नारसिंही ती पादपष्टाशी तेजसी श्रीपादंगुली रक्ष तळवे तलवासिनी दृष्टकलाशी नकाशी केशाशी ऊर्ध्वकेशिनी रोमकुपाशी कोबारी त्वचा वागीश्वरी तथा रक्तमजावस मास हाड मेदाशी पार्वती अंतराशी कालरात्री ती पित्ताशी मुक्तेश्वरी पद्मावती पद्मकोशा कफा चुंडामणी तथा ज्वालामुखी नखतेजा अभेद्या सर्वदाशीशी ब्रह्मानी वीरे रक्षावे छात्रा छात्रेश्वरी तथा अहंकारमण बुद्धी रक्षावी धर्मधारिणी प्राण पान रक्षणासी समान ध्यान रक्षणा एकव्रज हस्ता देवी प्राण कल्याण शोभया रसरूपगंध रस शब्द स्पर्शाशी देवी योगिनी सत्व रजतमुगना रक्ष नारायणी सदा रक्ष आयुषी वाराही रक्ष धर्माशी वैष्णवी यशकीर्ती लक्ष्मी विद्या रक्ष चक्रणी ती धना इंद्राणी गोत्र रक्षावे रक्षावे पशुचंडिके महालक्ष्मी ती पुत्राशी रक्षपत्नीशी भैरवी पथांशी सुंपता रक्ष मार्गक्षे म कारी तथा राजधारी महालक्ष्मी विजया सर्वत स्थिता रक्षाहीन असे स्थान कवची नच बोलिले रक्षावे त्या स्थळी देवी जयंती पापनाशिनी शुभेच्छा अंतरी ज्यांच्या पाविल टाकता कुठे कवचा स्मरणी जावे तेथे जाणे असेले की अर्थलाभ मिळे तिथे सर्वच्छापूर्ती जाजाय अभिष्टी वस्तू चिंतावी ते ती प्राप्ती सुनिश्चित परमेश्वर तुल लाभे ती भूतलावरी निर्भय होत असे त्याला संग्रामी न पराजय त्रैलोक्य माझी ज्योत पूज्य कवचाने सुरक्षित दुर्धव देवतांशी जे देवी कवच हे असे त्रिकाल संधीच्या वेळी
वेळी वाचावे भाव ठेविनी देवी कला प्राप्त होती त्रैलोकी पराजय आयुषतवर्षाची अपमृत्यू कदा नव्हे नाशिती व्याधी साऱ्या माता कोड आणि मृगी स्थावर जंगम आणि कृतिम विषनासती अभिचारिकी जे काही मंत्रतंत्र भूमी तळी भूचर खेचर आणि नाशिती जलदेवता कुलदेवी जन्मदेवी मालडाकिनी शाकिनी अंतरिक्षचरा घोर डाकिन्या ज्या महाबला ग्रहाभूत पिश्चाच जय यक्ष गंधर्व राक्षस ब्रह्मराक्षस वेताळ कुष्मांड भैरव आदिनी कवचरधेजाच्या पाहता पळती तया होतसे मान्य रक्षाशी सतेज यशवाणतो यक्षवाढ हे जदयाचे या कीर्तिमंडित भूतळी जप शप्त शती चंडिले पहिले कवच वाचुनी हे वन पर्वतारण्य भूतळावर जोवरी संतती नांदते त्याची पुत्रपोत्रात तोवरी देहती परमस्थान महामाया कृपाबळे सुरदुर्लभ जे नित्य भक्ता ते साध्य होत असे पावे तो दिव्य रूपाशी भोगी सौख्य शिवासवे ओम श्री देवी कवच कुलदेवता चरणार्पणमस्तु अर्गलास्तोत्रम ओम श्री अस्य अर्गलास्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषी अनुष्टुप छंद श्री महालक्ष्मी देवता श्री जगदंबा पित्तर्ते सप्तशती पाठाग्ने जपे विनियोग ओम नम चंडिकाये मार्कंडे उवाच ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कल्पानी दुर्गा क्षमा शिवा अधात्री स्वाहा स्वधा समस्तुते जयंत देवी चामुंडे भयभूर्त हारिणी जयं सर्वगते देवी कालरात्री नमस्तुते मधुकेड बहंती विधाता वरदे नमः रूपम जयी जयं देयी अनाशिती षड विकार हे महिषासुर हंती दे भक्तासी सुख दे नमो रूपम जय जय यशम देई नाशिविषण विकार हे रक्तबीजन वदे देवी चामुंड मुंड विनाशिनी रूपम जय यशम देई नाशिविषण विकार हे शुंभ निशुंभ धूम्राक्ष मर्दिनी देवी विक्रमा रूपम जय यशम देई नाशिविषण विकार हे पद्ममाता वंदिता हे सर्व सौभाग्यदायिनी रूपम जय यशम देई नाशिविषण विकार हे अचित्त रूप चरिते सर्व शत्रु विनाशय रूपम जय यशम देई नाशिविषण विकार हे निष्पाप कारणी चंडी वंदिता भक्तीने तुला रूपम जय यशम देई नाशितिषंड विकार हे नाशिविषण विकार हे भक्तीने स्तोत्र हे जे गाती चंडिके व्याधी विनाशिनी रूपम जय यशम देई नाशविषंड विकार हे चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तीने जन रूपम जय यश देई नाशविषंड विकार हे द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख रूपम जय यशम देई नाशविषंड विकार हे द्वेषी नाशत जे माझे मज लाभो महाबल रूपम जय यश देई नाशविषंड विकार हे देवी कल्याण हो माझे मिळे संपत्ती उत्तमा रूपम जय यश देई नाशविष्ण विकार हे देवी देवकल्याण देवदैत्य शिरोरत्न घासती चरणावरी रूपम जय यश देई नाशविष्ण विकार हे विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंत असे जन रूपम जय यश देई नाशविष्ण विकार हे प्रचंड दैत्य दर्पणे चंडिके शरणागत रूप जय यश देई नाशविष्ण विकार हे चतुर्भुजे चतुर्मुख संस्तुने परमेश्वर रूप जय यश देई नाशविष्ण विकार हे विष्णुकरी नित्य स्तोत्रा भक्तीने देवी अंबिके रूप जय यश देई नाशविष्ण विकार हे हिमाचल सुतनाथा गाथसे परमेश्वर रूप जय यश देई नाशिविषंड विकार हे इंद्रयणी पती सदभाव पूजितो परमेश्वर रूप जय यश देई नाशिविषंड विकार हे प्रचंड भुजन दंडाचे होत निर्गव दानव रूप जय यश देई नाशिविषंड विकार हे श्री अंबिके भक्तासी देशी आनंद थोरतु रूप जय यश देई नाशिविषंड विकार हे मनासारखी पत्नी संसार सिंधु तारिणी मनोहर लाभावी ती कुलवानच सहनचरी हे स्तोत्र आदी वाचुनी वाचा सप्तशती पुढे जपसंख्या फल लाभे सर्व सरे प्रचुर संपदा श्री दुर्गा दुर्ग्या कलक्रम देवकलकम स्तोत्र श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु अथ श्री कीलकम स्तोत्र ओम अस्य श्री श्री कीलकम मंत्रस्य शिव ऋषी अनुष्टुप छंदः श्री महासरस्वती देवता श्री जगदंबा पित्तर्ते सप्तशती पाठाग्ने जपे विनियोगः ओम नम चंडिकाये मार्कंडेय उवाच ओम विष्णुवद ज्ञान देहाय त्रिवेद दिव्य लोचना श्रेय प्रतिनियमिताय नमो सौमाग्य धारिणे अभिकीलकासवे हे महास्तोत्र कळे पुरे मंत्रसिद्धितया पाठी कल्याण प्राप्ती साधका उच्चरणात सिद्धीसी दुर्धव वस्तू लाभण्या सप्तशती स्तोत्र ऐसे देवी सिद्धार्थ देत असे न मंत्र न औषध तंत्र नको साधन आणखी जपाविन फळ येते सर्व उच्चाटन आदी सिद्धी अन्यन्य मंत्राने थोर सप्तशती तरी उत्तर लोक शंकेसी दे भगवान शंकर सप्तशती स्तोत्र ऐसे एकचित जपता पुरे समाप्ती नसे तपुतण्या गुप्त ठेवी महेश्वर कृष्णपक्ष चतुर्दशी अष्टमी तिथी पाहुनी सप्तशती मंत्र जपे देवी संतुष्ट त्यागुने देवीसी सर्व पवाहुनी प्रसाद जे सेवने तिचा किलमनाम या कर्मा शिव प्रोक्त सुमंत्र हे ऐसे किलक साधुनी वाचे सप्तशती सदा शर्पततो देवी देवीचे सिद्ध गंधर्व होत असे संसारी भय ना कोठे सर्वत्र फिरता मही अपुत्र अपमृत्यू चुके त्याचा मोक्षताला मरोनी या किलक निष्किलक हे जाणुनी पाठ हा बरा दोष ना राहती कोणी फळे सप्तशती तया सौभाग्यदायी स्त्रियामध्ये हा तो संतोष देवीचा हितकारी स्तोत्र ऐसे करा पाठ निरंतर मंदस्वरे स्वल्प प्राप्ती पूर्णता उच्च गायनी उच्च स्वरे करावा हा पाठ सप्तशती सदा ऐश्वर्यजीच्या पावे सौभाग्यरोग्य आरोग्य संपदा शत्रुहानी मोक्ष सिद्धी तिला का भुलती जन श्री दिव्य केलकम स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु
श्री रात्री सुप्त ओम भगवती निद्रादेवी ब्रह्मास्तोत्र करीतीचे श्रद्धा सप्रेम लावणी महामायास्तवी अशी ब्रह्मा उवाच तू स्वाहा स्वधा देवी वशिष्ठकार स्वरात्मिका सुधा तू अक्षरे नित्य त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदुरूपार्ध मात्र अनुचारे तुझे रूप सावित्री सध्या देवी तू तू माता परमेश्वरी धारंजो विश्वाची तुझं उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वासी कल्पाती ग्रासशी जना उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये संहार रूप कल्पाती सृष्टीरूपे जगतमय महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूपा आहे देवी महादेवी महासुरी प्रकृती तूच सर्वाचे गुणत्रयी निकालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुणा तू श्री तू ईश्वरी ह्री तू तू बुद्धी बोध लक्षणा लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडग धारणी शूलिनी गदनी घोरा शांकिनी चकणी तथा चापशरदारे देवी भूषंडी परिघा युधा सौम्य सौम्यत रामाजी तू सौम्याती सुंदर परापुराहुनी थुर तू एक परमेश्वरी सत्या सत्या तजी शक्ती तीच तू सर्वपुरणी सर्वशक्तेस्तवया याशी स्तोत्र होईल थोडके सृष्टीपालन संहारता निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्राची मज विष्णूसी माया तू शंकर प्रलयाधीश तूच आधार त्या शिवा सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा ही योग्यते जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वता ते प्रशंसती करावे मोहित यासी दुर्दश मधु कैटबा जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर उपजबुद्धी विष्णूसी मारावे दैत्य दोन हे रात्री सुप्त श्री कुलदेवता चरणार्पण मस्तो श्री दुर्गाय नमः अत श्री दुर्गा सप्तशती पाठ प्रारंभ अध्याय पहिला देवीची महिमा कैशी मधु कैटब नाशतो सुरत समाधी वैशाते मेधा ऋषी सांगतो विनियोग हा ओम प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषी ही श्री महाकाली देवता गायत्री छंद हा नंदाशक्ती रक्तदंतिका बीजम अग्निसत्वम ऋग्वेद स्वरूपम श्री महाकाली पितर्थे प्रथम चरित्र जपे विनियोग हा ध्यान खडगा चक्र गदानी चाप परिघा शूला भूषंडी शिरा खडगा धारण जी करी त्रिनयना सर्वांग भूषाधरा नीलासारखी कांती पाद दशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैटभास्तवी विधी निद्रा जगन्नायका ओम नम चंडिकाय ओम एम मार्कंडे उवाच सूर्यतने सार्वनी मनु बोलती आठवा उत्पत्ती कथा त्याचे विस्तारे एक सांगतो कृपावंत महामाया तेने मनवर अधिपती सर्वांनी सूर्यपुत्राचा एक वृत्तांत तो शुभपूर्वी स्वारेची शामाजी क्षेत्रवंशी भूपती सूरतनाम महाराजा समस्त क्षिती मंडला पुत्रा समर्थो राजा प्रजापालन तत्पर कोल्यविद्यांची वैराणी धावा त्यावर बोलिलं दंडनीती धुरतांची घोर संग्राम तो करी कोल्यविद्यांची जे त्यांनी तरी सूरत जिंकिला रण सोडनी तो आला संभाळीपूर आपुले जिंकले तेथी वैराणी भूपती क्षीण झाला अमात्यबली दुष्टात्मा भूप दुर्लभ पाहुनी सेना बल लुटोनी राजधानीशी जिंकिती शिकारीच्या मिशी राजा होऊनी यशस्वार होतो दुर्दैव लपूप आहे जातसे घोर काननी आश्रम मेधा मुनीचा हिंसर्क ही विसावले शोभनीय शिनशवृंदे राणसुंदर पाहितो तेथे सत्कारीला राजा राहिला आश्रमावरी काननी विचारे नित्य श्रेष्ठ ससंग शांतीशी ममता युक्त विचिंताने चिंता तो अंतरी करी माझी या पूर्वजांची ती राजधानी नसे मज सत्ता माझ्याची या जवळी दुष्टते भय भक्त पीडक छळता जग वृद्धाशी कोण वारी त्या खळा माझ्या हाती शूरपुष्ट काय त्याची गती असे माझ्या सत्यत जे होते ते राजे असतील की स्वकष्टित जे माझे द्रव्य हाती तयाची अमोजे तर लुटत असारे त्याचे जाईल काय ते सुरत चिंता वाहुनी दुःखी स्वगत त्यास्थना मेधाच्या आश्रमी पाहे आला वेश कुणीतरी कोण तो कुठूनही आला शोक चिंता तुला दिसे काय कारण येण्याची विचारी भूपती तया सप्रेम बोलला राजा दुखी अंतर जाणूनी विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करुणी नृपा निर्मल चित्त राजाचे वैश्य गदगद झाला मोकळे करुणी चित्त हदगत त्याशी बोलिला वैश्य उवाच समाधी नाम मी वैश्य उत्पन्न धनी काकुळी स्त्री पुत्रण दृजन माझे काढले मज बाहेरी धन नारी पुत्र हिन आता कोण पुसे जगी विश्वसघात ती झाले बांधव लुटती धना दुःखीस्त मी वना झालो ग्रहवृत्तांत ना कळे असेले सुंदरी कैशी पुत्र स्वप्न जन स्वजन संपदा विवंचन मज त्याची दुःख देई निरंतर सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे राजा उवाच स्त्री पुत्र धनते वनवासासी कारण प्रियलोभी नारी पुत्र वाटती का बरे तुम्हा वैश्य उवाच आपण बोलवते जे का सत्य ते रुचले मज मन माझे नावरे हे करावे काय ना सोचे पित्र स्नेह नसे पुत्रा न धनच्च जळती मज पती प्रेमन पत्नीशी आत्मीय वैरी झाले काढले मज बाहेरी माझे मन ना तुटे श्वास मी दीर्घ घेऊनी हृदय दुःख भोगितो नकळे ममता कैशी जडली चित्ता माझी या पाषाण हृदय आपताना भुले मी करू कसे मार्कंडेय उवाच मेधामुनीच्या सेवेची आले जोळीनी सर्व ते वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वेशतो विनयनीतीने भावे आदरे बसले पुढे वेशे राजा करी काही वार्तालाप तयास्थळी राजा उवाच
भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नासी माझ्या मी परिधान चित्ताचा तेनी दुःख बहुमज सर्वांगी ममता माझ्या गत राज्यास्ती असतव नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी मी दुःखी मी घरातून काढला हा वेश दुःखी असे इथं स्वजनयुक्त राहुनी ममता त्याची ना तुटे दोघेही सारखो झालो आलो मुनी तुम्हा पुढे ममता दोषयुक्ता जी कळुनी झोंबली आम्हा सज्ञाना असुनी आम्ही नकळे घेरलो कसे बेवकी न की आम्ही मूढ झालो आता पुढे ऋषिरुवाच भगवंता समस्तांची कळे विषय ज्ञान हे भोगती दिवसा कोणी रात्री भोग कुणा रुचे भिन्न भिन्न विषयांची चवी ऐशी जगांजनांतरी दिवा रात्री कोण भोगी विवेकी नर त्यामध्ये सुज्ञानपूर्वक भोगी विषया लागी मानव पशुपक्षी मर्गे तैसे भोगती विषया नर नर नारी परी सौख्य भोगती पशुपक्षी ही स्वय शुधातृषा याशी परी मोहित चित्त हे पिलाशी ओदन देती कळुनी मोह हा असा आपणा प्राप्त जे काही भोगया दीर्घकाल ते मानवी चिती पुत्रा पशुपक्षी ही इच्छिती नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा मोहन सर्व लोकाशी ज्ञाने हिते हिन मोकळे चराचर मायापाशी बांधले दृढ ते दिसे योगनिद्रा महामाया तेचे बळ सर्व हे ती माया स्त्री जगता सेविले पावले तिची भक्तासीवर मोक्षाचा प्रसन्नवती देत असे जन्ममृत्यूबळाने हा संसार बांधिला जिरे सर्व मोहासती हे ती सर्व बुद्धीची प्रेरिका देवी सनातनी माया प्रया विद्या अतर्के ही जगदीश्वरी विष्णूची महाकाली सुसेविका ईश्वरी बल ज्यामध्ये त्यातही परमेश्वरी राजा ओवाच स्वामी कोण महामाया ही देवी कळवा अम्मा जगती जन्मली कोटे कसे चरित्र देवीचे प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर तुम्हापासून हे ते सारे ऐकून इच्छित मनमत ऋषी रिवाच जगद्रूपे नित्यरूपाती देवी विष्णू व्यापक देवकार्य सिद्ध व्हावे जन्मा जन्म घेत असे आरुपाधरुणी रूप उत्पन्न हो लोकी होत असे कल्पाती निजला होता श्री विष्णू शेषा असनी कर्णमाळातून त्याच्या मधुकेटभ जन्मले ब्रह्मानी धावले खाया ब्रह्मा मनी महाभय विष्णू नेत्री योग नित्रा भावे स्तोत्र करी तिचे अधिश्वरीजी विश्वाची धारण करी विश्व हे संसार पाळून सारा घडी मोडी क्षणामध्ये जज स्वरूप तो विष्णू त्याची शक्ती विचक्षण उपमा द्यावया नाही तुलनेशी कोणी दुजे आले ते देते जवळी झोपला विष्णू पाहुनी जागा आणावया त्याला योग निर्देशतो स्थवी ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मास्तोत्र करी तिचे श्रद्धा सप्रेम लावणी महामाया स्थवी उशी ब्रह्मवाच तू स्वाहा तू सुधा देवी वसष्टकार स्वरात्मिका तू सुधा तू अक्षरे नित्य स्त्रीधा मात्रात्मिका स्थिता बिंद्रूप अर्धमात्र अनुचारे तुझे रूप सावित्री सद्या देवी तू तो माता परमेश्वरी धारांजो विश्वाची तू तर उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वासी कल्पाती द्रासी जना उद्भवकाली तू तुमाता पोषण जीवनामध्ये संसारूप कल्पाती सृष्टीरूपे जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोहस्वरूप आहे महादेवी महासुरी प्रकृती तुझं सर्वाची गुणत्रयी भावनी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण तू श्री तू ईश्वरी तू ह्री तू तू बुद्धिबोध लक्षण लाज्या पुष्टी तू शांती तू क्षमा खडगधारिणी शूलिनी गदिनी घोर शंकिनी चक्रिणी तथा चापशर धारे देवी भूषंडी परघायुधा सौम्य सौम्यत रामाजी तू सौम्यती सुंदर परापूर्णी थोर तू एक परमेश्वरी सत्या सत्यात जी शक्ती तीच तू सर्व प्रणी सर्व शक्ते स्तवयाची स्तोत्र होईल थोडके सृष्टीपालन संहारता निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्राची मज विष्णूशी माया तू शंकर प्रलयाधीश तूचा आधार त्या शिवा स्वर्गाधारे तुझ्या स्तोत्रा नसून योग्य जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वातती प्रशस्ती करावे मोहित याशी दुर्दैव मधुकैठबा जगदीश्वरी श्री विष्णू जागवी देवी सत्वर उपज बुद्धी विष्णू सी मारावे दैत्य दोन हे ऋषिरुवाच तमाधिष्ठेची देवी स्तविली तेधवा अशी नेत्रनासिका हृदया बाहू वक्ष विष्णूचे निघाली त्यातून देवी ब्रह्मा सन्मुख झाली एकवर्ण जलामध्ये शेषाच्या शयनातून योग निद्रेतून उठला स्वामी श्री जनार्दन मधुकेटभ दुरात्मा बलवान पराक्रमी दैत्य ते पाहता झाला श्री विष्णू तो अनावर क्रोधरक्तर नेत्राने ब्रह्मासी खाऊ इच्छिती उठवणी विष्णूने तेव्हा संग्राम त्याशी बांधिला पंचसहस्र वर्ष ते भावयुद्धात रंगते उन्मत झाले योद्धे महामाया विमोहित दैत्य म्हणती विष्णूची वर मांग मनस्वित श्री भगवान वाच प्रसन्न तुम्ही दोघेही तरी निष्प्राण हा जनी द्यावावरही तुका हा दुसरा नलगे मज ऋषिरुवाच धोकावरामुळे झाला सर्वत्र पाणी वाहती म्हणती विष्णूची आम्हा वदावे जलना तिथे ऋषिरुवाच तथास्तु म्हणून तेव्हा देवी शंखचक्र गदाधर जांगेवर ठेवून या दोघाचे शिरगे करी ब्रह्माची स्तुतीसाठी माया प्रकटली अशी ऐक्य महात्मे देवीचे वर्णन तुम्ही पुन्हा पुन्हा एम ओम श्री अच्युतवर्चिताय प्राकृत भारतिकाय श्री मार्कंडे पुराणे सर्वानिक मनवंतरे देवी महाते प्रथमोध्याय हा श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तू अध्याय दुसरा एकत्र तेज देवाचे उद्भवत त्याच देवीचा महिषासुर सेनेशी करी निष्प्राण तोरणी विनियोग हा ओम मध्यम चरित्रस्य विष्णू ऋषी हा श्री महाका लक्ष्मी देवता उष्णिक छंद हा शांकबरी शक्ती दुर्गा बीजम वायुसत्व यजुर्वेद हा स्वरूपम श्री महालक्ष्मी पित्तर्थे दुर्गा चरित्र जपे विनियोग हा ध्यान ओम शोभे अक्षगदानी शक्ती परुषी गंडा धनुष्य कुंडिका शोभे अंबुज खडग शंख सुरभी अष्टादशी हस्तका शूला पाशव सुदर्शना धरितसे हाती प्रसन्नानना सेवी मी महिषासुर परेनी श्रीलक्ष्मी पद्मासना
ओम श्री ऋषिरिवास देवदैत्यामध्ये पूर्वी शदाधरण झाले. महिषासुरदैत्याचा देवेचा तो पुरंदर महाबलिष्ट दैत्याने देवसेनेचे जिंकिले. महिषासुर स्वर्गाचा इंद्र होऊनी बैसला. पराजित देवता गेल्या ब्रह्मास करुणी पुढे. शिवविष्णू तिथे जे होते विराजित सुरेश्वर. महिषासुरदैत्याचा सांगती जय देवता ते पराजय देवतांचा सविस्तार निवेदिती. सूर्यचंद्र अग्निवायू अमेंद्र वरुणादिका महिषासुर गांजुनी स्वय झाला येदेश्वर. स्वर्गाचे देव भूमीसे फिरती हीन दिनते. मानवापरी पृथ्वीशी भोगती दुःख यातना. दैत्याचे व्रत सांगूनी झाले शरणागत. नाशाय दैत्य ऐसा तो सांगा साधना शक्य ते. देवता पिरल्या भारी एकता शिव विष्णू ते. क्रोधारक्त क्षणी झाले भुकटी ताठल्या बहु. चक्रपाणी महाकोपी तेज वाहे मुखातुनी. ब्रह्मा आणि शिवाचेही तेज त्यात समावले. इंद्राणी अन्य देवाचे तेज पावनी उद्भत. एकत्र झाले सारे पर्वताकार उज्ज्वल. प्रज्वलित महातेज व्यापल्या सर्वही दिशा. देवता पाहती नेत्रे तेजासी तुलना नसे. तेजातून निघणारी प्रकाश पडला तिचा. व्यापले ते त्रिलोकाशी शिव तिजेजीचे मुख. यमराजाची या तेज केस डोईस वाढले. महातेज श्री विष्णूचे भुजा उत्पन्न त्यातून. चंद्र तेजस्थन दोन्ही इंद्र तेजातून कटी. वरुणापासून जंगा नितंब तेज पृथ्वीचे. पदते ब्रह्म तेजाने सूर्यचंद्राता आगळ्या करांगळ्या. वसुतेची कुबेरा चिनी नासिका. प्रजापतीची या तेज वाढले दात देवीचे. अग्नितेजात त्रिनेत्र संदेशे भ्रुकुटी तिची. कानवायेतून झाले मिळाले ते देवतेज ते. त्यातून देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली. होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित. प्रसन्न देवता झाल्या अपार तेज फाकले. एक शूल तिला प्रेमे पिनाक धारण शंकरे. एक चक्र हरिदेई आद्रे अंबिके प्रती. वरुण शंख देत आहे शक्तीचे दान अग्निदे. दिला धनुष्य वायूने भाते दोन शरासवे. ऐरावताचा घंटा व्रजव्रजातून दिले. सहस्त्र नेत्रे देवेश भाग्यशाली पुरंदरे. यमाने दिदला दंड वरुणे पाश देवीची. प्रजापती यक्षमाला ब्रह्मातो देक मंडलो. रोमरोमी महातेज सूर्य देई भवानीशी. प्रदीप्त धाल काळाने तलवार दिली तिला. शिरसिंधू हार वस्त्र दे कुंडल चुंडामणी. देवीकडे चंद्र अर्धचंद्र दे केयुरम बाहुशी. नुपुरे दोन्ही पायाशी गळ्याशी सरी साजेरी. मुद्या बनल्या करत्नाच्या घातल्या अंगुल्यामध्ये. निर्मला प्रसादे विश्वकर्मा सहस्त्र तो. अस्त्रभेद्य कवचे देवीशी दान देतेसे. कमला माला वक्षाशी सर्वदा फुलेशी जे. सागर देवेशी देई पद्मपुष्पकरामध्ये. हिमाचल दे स्वारीशी सिंह बसावयास्तव. नानारत्नमणी दे मधुपात्र कुबेर दे. पृथ्वीदत्ता महानाग शेष दे नागहार तो. अज्ञान देवता देती अस्त्र शस्त्रादी भूषणे. ऐशी सन्मानिली देवी अज्ञान देवा देवतानी. उच्च स्वरे अट्टहासे ती करी घो थोर गर्जना. भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी. आकाशी शब्द उठला भरले नभ त्यागुन. गगनी नाद मावेना नभही सान दाटले. विश्व घाबरले सारे सिंधूशी कंप झाला. कंपित झाली पृथ्वी सर्व पर्वत हालती. भवानी सिंह वाहिनी देवता जय गर्जती. भक्तिभावे महर्षिनी नम्रत्व स्तोत्र मांडले. त्रिलोक्या शब्द पाहुनी उठले सज्ज दैत्य ते. सुसज्जित दैत्य सेना सामोरी धावले त्वरे. महिषासुर महाक्रोधे म्हणे हे काय झाले. सिंहनाद जिथे झाला धावला दैत्य त्या स्थळी. त्रिलोकी भरले ते जयशी देवी दिसे तया. पृथ्वीशी दाबुनी देवी आकाशी झळके शिर. व्याकुळ सप्त पाताळ धनुष्य दोरी वाजता. सहस्त्र भुजन दंडाशी देवी दाही दिशा दिसे. प्रारंभ झाला युद्ध दैत्या देवीची या तिथे. अस्त्रशस्त्र प्रहाराणी दिशा सर्व प्रकाशला. महिषासुर सेनेचा चिक्षुरतो अधिपती. करिशस्त्रास्त्र वर्षा तो चामर सैनिका सवे. साठ सहस्र रतीचा उद्बग्ध उदग्र स्वामी तो लढा. एक कोटी रतीचा तो स्वामी लढेल महाहन. तीक्ष्ण रोमम असिलोमा पाच कोटी रती सवे. रथी साठ लक्ष स्वये स्वामी भाष्कल तो लढे. गजाश्री एक कोटी ते घेऊनी परिवारित. पाच रव रतीचा बिडाल स्वामी तो लढे. सहस्र तो महादेवे ससैन्य वाहनातून. वाहने सहस्रश कोटी महिषासुर त्यासवे. ससैन्य करी युद्धाशी हती रत्त त्याहातून. तोमल बिद्धीपाला शक्ती फरसा खडग मुसळा पट्टी शादी अस्त्रशस्त्र पहार करती खळ. वधाय देवी दुर्गेशी प्रहार करती क्रूर. घेर हेरली देवी दैत्यानी चालले युद्ध तुंबळ. उठले दैत्य ते काही देवीशी शक्ती हाणीती. फेकती नाश ते काही मारिती खडग कोणी ते. उद्योग सर्व दैत्याचे दुर्गा देवीसे मारण्या. क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडीते. थोडंही थकली नाही मुखम लाना नसे जरा. शस्त्रास्त्र मारी दैत्याशी स्तविली ऋषी देवता. वाहनसिंह देवीचे वनात वनमा जसा. रणाता सुरा मारी विचरे भय सोडून. निश्वास सोडता देवी सहस्त्र गण तक्षणी. सहस्त्र होऊनी दैत्या शस्त्रास्त्र मारिती रणी. फरसा बिद्धीपालाने खडग पट्टीशी घेऊनी. सामना घेती देत्याचा शूर शूरवीर विलक्षण. निर्भय देवाची निदे वधुनी असुराजना. नगारे शंख आनंदे वाजविती पुन्हा पुन्हा. त्रिशूलगदा शक्तीने खडगाने असुरावधी. देवी शहर्षावया ते मृडग ठोकती गण. भयंकर घंटाना ते मुशीत मारले किती. शतावधी महादैत्य वधी देवी महाबला. ओढूनी बांधुनी पाशे मारुणी तलवारती. करी द्विधा असुरांसी गदा घाव कुणावरी. गा लागले मुसळ कोणा ओकती रक्त ते खळ. शुलाने फाटली छाती शवलोळे भूमीवरी. बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर. तुटल्या कटी दैत्या
देवाच्या होती व्याकुळ संगरी, छिन्न भिन्न पूजा झाल्या कुणाची मान खंडली, देवी पिडक देत्याची गत प्राण कलेवर, मधुनी तुटले कोण जंगा घाते दुखावले, एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा, देते कोणी असा वीर धडची राहिले जरी, तो शस्त्र घेऊन धावे देवीशी युद्ध खेळण्या, तुटले देही देत्याचे कबड्डे वाद्य कुणी, नाचती रणांगणा ते ताल सुर धरोणिया, खडंगण शक्ती रुष्टी हाती असंख्य धड धावती, देवीशी म्हणती थांबवून मत शस्त्र फेकती, रथ हत्ती अश्व तुटले वाहनी रक्तभूमीशी, चालण्या नुरली जागा रक्ताचे पाट चालले, अरण्य जाळतो अग्नी देते सेना तशी जर तशी रणी, क्षणात झाला नष्ट जगदंबा महाबली, इंधन जळते तेसे देते गेले मरुणीते, लागल्या राशी प्रेताच्या रणांगण भयंकर, आयाळ हलवी सिंह गर्जना घोरतो करी, व्याकुळ प्राण देत्याचे ऐसले वधले किती, देवीची गणते लढती वधती देते सैनिका, संतुष्ट देव आकाशी आनंदे वर्षती फुले, श्री अचित विरचिता ये प्राकृत भारत टीकाय श्री मार्कंडे पुराणे सर्वानिक मनंतरे देवी महात्मे द्वितीय अध्याय श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तू। अध्याय तिसरा, सेनापती सवे मेले देते सैनिक सर्वते, महिषासुर ही वधला धन्य दुर्गा महा बली, ध्यान ओम कांती सूर्य सहस्त्र रक्त वसना कंठी शिरो मालिका, रक्ता लिप्त पयोधरा जपवटी विद्या भीतीवरा, मुद्रा तीन करी त्रिय नेत्र वदना भाळावरी चंद्रमा, शोभे डोई धरुण रत्न मुकुटा देवी नमो पाहिमा, ओम ऋषिवाच नाशा पाहून देत्याचा चिक्षुर देत्य क्रुद्धतो, दाहून आला पुढती धाया देवी अंबिका, संगामी देवी वरती सोडी देते ते असे शर, मेरूच्या शिखरी जे साव जलवर्षाव होत असे, देवीनी निज बाणाने समस्त बाण तोडले, जे त्याचे सारथी अश्व नायसे विदारले, धनुष्य ध्वजा तोडोनी बाणे विधोनी त्या खळा, घायाळ अंग प्रत्यंगे केल्या सनापती त्वरे, ढाल तरवाल हाती तेव्हा क्रुद घेऊनी धावला, धनुष्यरथ अश्वासी मुकला सारथी सेवका, तलवार मारली भाळी सिंहासी धावतो करी, भुजावामजी देवेची प्रहार साधला तिथे, बाहुशी लागता तुटली देत्याची तलवार ती, सक्रोधर रक्तनेत्राने शूल घेऊनी धावला, भद्रकालीशी माराव्या फेकला नथ मंडळी, सूर्यासम प्रभाजाची चालला तेज वाणतो, देवीचे शूल फेकून तोडला शूल सर्वस्वत्वरी, चिक्षुर माराला देव वेगे गत प्राण पडे खळ, आला चामर धावनी देवी पिळक दुर्जन, हत्ती विरितो बसनी शक्तीने मारी देवीशी, देवी महाबला ऐसी हुंकार करता त्वरे, शक्तीचा त्या नाश झाला चामरांच्या ततक्षणी, चामर तेव्हा क्रोधाने देवीशी शूल मारीते, बाणाने देवीने तोही खंडूनी टाकला त्वरे, हत्तीच्या मस्तकी सिंह तेव्हा बैसे उडून या, भावयुद्ध सुरू झाले दोघेही बळ लावीती, दोघे हत्ती वरुणी आले तेव्हा महितळी, भयंकर प्रहाराने मार देती परस्पर, नभातून उडी घेता सिंहाने शिर तोडले, चामर देते तत्काळ गत प्राण पडे भूमी, शिला वृक्षादी माराने उद्भव देते तो असा, देवीच्या हातून मेला चपेटानी कराल तो, गदने उद्भत मेला बाणाने ताप्त अंधक, बाष्कल भिद्धी पालाने मारी देवी तत्क्षिणी, त्रिनेत्रीची त्रिशूलाने उग्रासे मारला त्वरे, उग्रवीर्य महाहणू देते तेही विदावरले, बडाल तर तलवारीने धडापासूनही तोडला, दुर्दुर्क दुर्मुख त्या बाणाने नाश झाला, सेना संहार ऐशी रड्याचे रूप घे खर खळ, महिषासुर दे ताप देवीचे गण त्रासले, हुदंडा देत कोणा शिकुराणी मार देत असे, पुष्ट शिंगे कुणा मारी वेगाने मरती कुणी, सिंहनाद कुणी मेले विश्वास वायुने कुरी, धरयाशी किती झाले देवीचे गण त्याक्षणी, सिंहासी मारण्यासाठी महिषासुर धावला जगदंबे प्रती तेव्हा अंतरी क्रोध दाटला, महिषासुर त्वेषाने पर्वत उचली त्वरे, शिंगाने फेकुनी भूमी गर्जना करीत घोरतो, वेगाने त्याची आग पृथ्वी कंप पावे क्षणक्षण, पुषाने उठली लाटा बुडवी सिंधू पृथ्वीशी, शिंगाच्या हालचालीने नाशती मेध मालिका, श्वासाच्या वायुगती पर्वत पडती भूमी, सक्रोध महादेत्याशी पाहता चंडी कोपली, बदांत उठली तेव्हा क्रोध आला अनावर, बांधला देते पाशाने रणी बदभत्या गुणे, रेड्याचे रूप सोडणी दुसरा देह तो करी, सिंह होऊनी धावे तो वारच आला शिरावरी, क्षणाधिक नर तो आला झाला खडग हाती असा दिसे, हल तलवार देवी तो घेऊनी धाव घालिता, सोडी तो मानवी रूपा झाला गज भयानक, सिंहासी ओढी देवीच्या सोड त्याचा महाबली, खडागने अंबिका तोडी झाला गज व्याकुळ, देते रेडा पुन्हा झाला त्रिलोका त्रास देतसे, चराचरे त्रस्त झाले घाबरे फिरती जन, सुरंबी पिऊनी अंबा अमृत माद पावली, रक्तो नेत्र हसे जेव्हा जगन माता महाबली, बोलोत्तम दैत्य गर्जे शिंग मारुणी पर्वता, पर्वत फेकी आकाशी पडावे अंबिकेवरी, देवीने बाण सोडूनी केले चूर्ण महाबल, रक्तोष्टती सुधा देवी वाचा शौर्य प्रकंपित, देवी उवाच तुझा विक्रम पाहू दे जोवरी मी पिते सुधा, पडता तू प्राणहीन गर्जातील सुरेश्वर, ऋषीहीन उवाच ऐसे बोलून ती देवी दाबी पायामध्ये खळ, कंठाशी तक्षुणी त्याच्या शूलाघात करीत असे, रेड्याचे मुख फोडोनी बाहेर येत असे नर, देवीने बीज शक्तीने येता अर्धव निरो दिला तरी तो अंधावला, जेव्हा तलवार घरी करी मस्तक तोडी देत्याच्या महिषासुर मर्दिनी, हहकार रणी झाला देत्य सेने पळे भरे, समस्ता देवता तेव्हा प्रसन्न मुख भासती, देवता महर्षी दिव्य दुर्गा स्तवन मांडती, यशगंधर्व ते गाती करीती नृत्य अप्सरा, ओम ऐम श्री अच्युत विरचिताय
प्राकृत भाषण टीकाये श्री मार्कंडे पुराणे सर्वाणी मनवंतरे देवी महात्मे तृतीय अध्याय श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तु। अध्याय चौथा, इंद्रांनी देवताद्वारा दुर्गा चंडी महाबली देवीचे मांडले स्तोत्र, ती देवी वरदान दे ध्यान। ओम कालाभ्राजी कटाक्षी हरिकुल भयदा चंद्रभाळी जियेशी, शंका चक्र कृपाणा त्रिशूल करधरा धारी नेत्र त्रयाशी, सिंहस्कंदरिडा धीरूढा त्रिभुवन अखिल पूर्ण तेजे करी जे, द्यावी दुर्गा जय आख्या सुरमुनी भवती सेवेशी सिद्धी जिये। श्री ऋषिरुवाच, ओम श्री ऋषिरुवाच, दुर्गा महान महिषासुर दैत्य मारी शक्रादिदेव नमनाहीन लीन होती भारी, लावण्य अंग फुलती यश सौख्यदाने देवी सस्तोत्र करीती सुर नम्रतेने, जी विश्वव्यापक सदा जगन्मे जगतमात शक्ती ते देव सर्व भुवनी जिची आविभूती, जी पूजनीय ऋषी देव जगन्ना जग जनाला हो तियसे निमिता हित दा अम्हाला, ठावा प्रभावण जिचा भगवंत ब्रह्मा शिवाण वदवे नीत स्तोत्र गाता, ती चंडिकाखिल जगत परिपालनांचा वाहो विचार शुभ मंगल भावनांचा, जी पूज्य पूज पुण्यवंत सतनांतरी भाग्यलक्ष्मी पाप्या अभाग्य सुहदा सुद्भुक्ती उर्मी श्रद्धा महानुकुलीनांतरी लाज ऐशी पाळी जगासनमित तिच्या पदाशी, नावर्णवे त्वदीय रूप चित्त ऐसे ते शौर्य जय सुरानाशक थोर जैसे, जी देव दैत्य समरी सकळात शूरस चारित्र्य अद्भुत असे स्तोमी अपार, तू एक देवी त्रिगुणात्मक विश्वनूळन तेने तुला नच दोष मूळ, आधार तू सकला जगद्भू जगदंशभूता व्यक्त तुज परम प्रकृती समस्ता, स्वाहा स्वरूप तुझे नाव मघोषेस ज्ञात होती सूर तृप्त त्वदीय श्वासे, श्रद्धास्तवी पितरा तव कारणाने तेने स्वधा जन तुला म्हणतात माने, तो मोक्ष साधन अचित्ते महाव्रतात त्वद्वंत संयमी जना बहुमोल जाचे, अभ्यासती मुनी जया निगमापताला विद्यापरण तूच न अन्य तुझ्या रूपाला, तू शुद्ध यजु आणि सुसाम छंदा ऐश्वर षटत्रय श्रुती धन धान्य मृदा, तू भूमी आणि कृषीशास्त्र कृषी करयाती पिढा निवारक अशी तूच भाग्यमूर्ती, शस्त्रार्ध होती तूच ते दृढया शक्ती मेधा नोक्यात दिळ बळ तारी प्रपंच बाधा, तू कैठ भारी हृदयी तव त्व सत्वचिन्ह गौरी तुझ्या शिव करी अतिथोर मान, ईशासन अपला शशीपूर्ण बिंबा लावण्य कांती कनका सुकुमारी अंबा, पाहुनी क्रोध चढला महिषासुरासी केला प्रहार नवला वन मात ऐशी, चंद्रानने भ्रुकटी क्रोध तुझ्या भयान ज्या पाहता महिषा तो नच सोडी प्राण, विहिल कालही जया भगता मुखाला पाहून ते नच विनाश तरी खळाला, संतुष्ट तू तर जग हित लाभ होतो क्रोधे तुझ्या मित वंश विनाश होतो, प्रत्यक्ष प्रत्यय दिसे तव लोचनाशी त्या मारिले सहकळ महिषासुरासी, तू सुप्रसन्न तरी या जगी मान त्यांचा लाभे यशीश्वर उज्ज्वल धर्म त्यांचा, स्त्री पुत्र सेवक तया मिळतात योग्य धनवंत पावती जगी मिळविणे आश्रय, धर्मानुसार सकृती करती सुकुर्म ते भोगवती तव कृपायुक्त सर्वधाम, तू एक निश्चित मनोरथ पूर्ण करती त्रैलोक्य कर्म फळ लाभ तुझेने होती, नामे तुझ्या भय हरे भव पीडितांचे तू बुद्धी देख जगती हित इच्छुकांचे, दारिद्र्य दुःख भय हारिणी तूच एक एक तुझी सर्वपकारिणी बिद्रावली ते तुझी जी, पावत सौख्य जन या शुभ कामनेने तू मारशी खळ जनावरणी भूम शूरतेने, ते नर कामी भव सागरी मुक्त व्हाव्या ते त्या जनावदशी तू सदे रणया, त्वदी इष्टात जरी जळी जाळील विश्वसारे संहारिले सुरु तू तरी शस्त्र भारे, स्पर्श पवित्र रूप होऊन उद्धरावा हा भाव तो इथे मनात असावा, पाहुनी खडग त्रिशूलरांची महान दीप्ती अंधत्व नये असुर बल कोण नेत्री, चंद्रानने तव सुदर्शन ज्यास होते अंधत्व येईल तयास कसे तरी ते, दुष्टा पराभूत करी तव देशील लावण्य कांती तव चित्रूपते अतुल, निर्गव होती सुर स्वर्गी तुझ्या बलाने तू जिंकवी रूपुंदळा करुणार्ध प्राणे, लावण्य सुंदरी जिला रिपु कापत आहे गे थोर कोण तुझ हुनी जगात आहे, युद्धात निष्ठुर कृपा हृदयात भारी ऐशी तू एक वरदायनी दिव्य नारी, संहारिली अरिंदळे त्रैलोक्य लोक शांते तेत्यास स्वर्गपद देवी विचारवंते, आम्हा दिले अभय त्या चिरंजीव केले माते तुला नमर ठेवणी पायी भाळे, शुला निरक्ष हे देवी खडागे रक्ष अंबिके, रक्षधनुष्य टंकारे घंटाध्वरी करोनिया, पश्चिमे दक्षिणे पूर्वे रक्षा विचंडके अम्हा, त्रिशूळ घेऊनी हाती रक्षा उत्तर ईश्वरी, भयहारी मनोहारे त्रिलोकी तुझी जी स्वरूपे, आमचे सर्व लोकाचे हो रक्षण त्यागुने, खडग शूल गदा हाती अंबिके शस्त्र जे तुझ्या ते सर्व घेऊनी आम्हा स्वरक्षणात वा सदा ऋषिरुवाच, जगतमाता महादुर्गा स्तविली ऐशिया परी दिव्य पुष्पगंधमाला देवी पूजती
भक्ती देवता दिव्य धूप भक्तिभावे सुगंध अर्चिती तिला प्रणाम करतो। देवा प्रसन्न देवी बोलत देवी उवाच तुमचे मनी जे इच्छा मागावा वर तो मला देव उवाच भगवती पूर्ण केले नरुले काही मागणे महिषासुरत वैरी ठार केला तो आरणी तरी द्यावे आम्हा काही इच्छिती तू महेश्वरी अठविताच भेटावे सोखी हे नमधारका संकट निस्तरावे गे ज्ञाती जे स्तोत्र त्याची वैभववित्त समृद्धी संपत्ती स्त्री मिळतया अम्मे त्या प्रसन्नवदने प्रसन्न असणे सदा ऋषीवाच प्रसन्न केली देवाची भद्रकाली जगदिता तथास्तुवर देवनी झाली गुप्त तिथे त्रपा त्रैलोक हित करती जी देवाच्या हिदेहिक जन्मली तिच्या अंप्राचीन वृत्तांत बोलिलो मी सविस्तर पुढे देवहितासाठी शुंभ निशुंभ नाशवी गौरीपासूनी घे जन्म कथा सुंदर देवीचे यथावृंत सांगतो एका प्रसन्न पूर्ण हे आता सर्व हे लोक रक्षाय प्रकटिती पुन्हा पुन्हा ह्रीम ओम श्री अच्युत विरचिताय प्राकृत भावार्थ टीकाय श्री मार्कंडे पुराणे सर्वाणिक मन्वंतरे देवी महात्म्य चतुर्थाध्याय श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु। अध्याय पाचवा देवीशी सविली देव सांगती चंड मुंडते शुंभ पाठवी तुताशी शिर निराश दूत येतसे विनियोग हा ओम अस्य श्री उत्तरचरित्रस्य रुद्रा ऋषी श्री महासरस्वती देवता अनुष्टुप छंद भीमाशक्ती भ्रामरे बीजम सूर्यसत्व सामवेद स्वरूपम श्री महासरस्वती पित्तर्थे उत्तरचरित्र पाठे जिपे विनियोग हा ध्यान ओम घंटा शूलहलनी शंख मुसला चक्र धनु सायका हस्तादी धरुणी शरद दशी जशी कांती मनोहारिका गौरी देह समुद्र वदना जित्री जगता आधार भूता महा भावे नित्य सरस्वती भजते मी शुंभांदी केले स्वाहा ओम क्लीम ऋषिरिवाच पूर्वी शुंभ निशुभान्ये खरविलेशची पती त्रैलोकी यज्ञ भागाची त्याचे पासून घेतले सूर्यचंद्र वायू अग्नि कुबेर वरुण यम याचे पद तया हाती अधिकारहीन देवता स्वर्गातुनी देवतांशी बाहेर देते काढती अपराजित देवीचे देवास्मरण झाले अपत्ती काली स्मरता मज निश्चित धावणे देवीचा असे अंबेचा आशीर्वाद पुरातन अपमाने महादुखी स्मरतो देव अंबिका आठवणी वरा लागी संकटी सोडवी नमी देवताची तुनी ऐशा हिमाचलगिरीवरी भगवती विष्णू माया स्तविली मन लावणी देवा उचू नमो देवी महादेवी शिवेशी नित्यवंदना नमो प्रकृती कल्याणी नेम वंदितो तुला नित्यवंदन रुद्रशी गौरी ध्राती नमो नमा ज्योत्स्नामे चंद्ररूपा सौख्य नाम नमो सदा शरणागत कल्याणी सिद्धरूपी नमो नमः दैत्याची लक्ष्मी राजाची उमाकांती नमो नमः दुर्गा तू दुर्गम पारा तू सार सर्व कारणी ख्याती आणि तू कृष्णा धुर्मेश नृत्यवंदना अतिरो सौम्य अतिरोद्र वारंवारपणा महा नमो जगधारणा कृती देवी नमो नमः जे जी देवी सकळा माझी विष्णू माया रूपे वसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई चेतना म्हणवी तसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये बुद्धिरूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सर्व प्राण्याची निद्रारूप असे सीत नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी श्रुतारूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये शायरूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये शक्तिरूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई तृष्णारूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये क्षमारूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा माझी जातीरूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई लज्जारूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये शांतिरूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामाझी श्रद्धारूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळाठाईत क्रांतिरूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये लक्ष्मीरूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामाझी व्रतीरूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळाठाई स्मृतीरूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये दयारूप असते तिथं नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामाझी त्रष्टीरूप उपस्थितीत नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये माता उपस्थितीत नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळामध्ये भ्रांती उपस्थितीत नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः इंद्रियानी अधिष्ठानी सर्व प्राण्यात व्याप्तीची जीविका सर्व जीवाची व्याप्ती देवी नमो नमः चैतन्यरूप जी जेवी सर्व व्यापनी जगती स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः अभिष्ट लाभ स्थविती जिला सुर जीवची सेवी पहिले सुरेश्वर कल्याणकारी जगदंबाईश्वरी नसे आम्हाला विपदा कदा कपी ही उदंड देते ग्रासिता आम्हा सुरा प्रणाम आम्ही करतो निरंतर विनम्र भावे समृता तिला झनी आम्हान राहोय दाखव दाखवणी ऋषिरोवाच देवतास्तविली होता जान्हवी स्नान इच्छिनी त्या स्थळी प्रावती देवी आली राजा तत्क्षणी विचारित ती देवीशी देवी भूखंडी सुंदरा उद्भोकाली तिच्या देवी शिवा बोले जिथे तिथे तिला स्तोत्र माझे हे गाती शुंभाने तुझे लेखने पराभूतनी शुंभांचे एकत्र ते देव हे सर्व हे पार्वतीपासून तेथे अंबिकोनव्रत झाला कौशिकी नाम त्यासाठी प्राप्त झाले तिला जगी कौशिकी जन्मता तेथे पार्वती जा काळी झाली हिमाचल ख्याती पावली कालिका बहु शुंभ निशुंभ दैत्याचे सेवक चंड मुंडते पाह
त्र्यंबिकेची या लावण्य देह इष्टी सांगुनी जाऊनी सांगती शुभा एक लावण्य सुंदरी हिमाचली वसे राजा सर्वत्र गांधी मानही नसेल पाहिली कोणी कोण कुठली शोध घ्या सुरेश्वर तू शूर तूच ती भोग्य कामिनी त्रिरत्न दिव्य अंगाची देवती सर्वत्र फाकली फाकली हिमाचल वाऱ्याजुनी पहा जाऊनीस तू स्वय मनी हत्ती आणि घोडे त्रिलुकी रत्न मालिका ते सर्व तुझ्या सदनी सुदैव शोभे शोभनी प्रभो परिजात तरु श्रेष्ठ उश्व उच्चर स्वरात वा एरावंत गजरत्न इंद्रापासून घेतले हंसयुक्त हे शोभे विमान अंगणी तुझ्या विधात्यापाशी जे होते आता जवळी तुझ्या कुबेराचा दिदी तो त्या महात्मा पद्मा हिरावला कुंजली या गुणमाला सागराने तुला दिली कांचन स्राविते शस्त्र होते अरुणाची या घरी प्रजापतीची या ते आता जवळी तुझ्या उक्रांते मृत्यूशक्ती सागरा तिल रत्न जे अरुणापाश तो आता निशुळा जवळी असे अग्निने शुद्ध जे केले वस्त्र दोन सुशोभित अर्पिले तुझे दित्याशा सर्वोत्तवे रत्ने तुझ्या हरी स्त्रीरत्न त्याचं का नाही तुझ्या हातामध्ये नृपा कल्याणमयची देवी नोहे प्राप्त तुला ज कशी ऋषीर्वाच एकोणी चंड मुंडाचे पाठवी देवीच्याकडे सुग्रीवीर महादेत्याशी शुभ सांगेत या दूता आज्ञेने माझी या जावे बोलो बोलावे देवीशी असे उपाययोजना ऐसा आणावे सत्वरी तिला तो दूत तिथे गेला रम्य पर्वत ज्या स्थळी मधुर कोमलवाणी बोलला देवीशी असा दूत ओवाच देवी देत्येश्वर शुंभ त्रिलोक परमेश्वर दूत मी प्रेषित त्याचा आलो जवळी तुझ्या अवयहात सर्वज्ञ आज्ञा मिनी मानिती देवता अशा त्या देवश्रेष्ठ ते स्रष्टाने तिला संदेशत एकतो मम त्रैलोक्य अखिल वर्षव्रती मज देवता यज्ञ भागाशी मी सर्व भिन्न भिन्न समर्पितो त्रैलोक्य रत्न जे श्रेष्ठ ते प्राप्त मज सर्वसी ऐरावेत जिंकिला मी इंद्रवाहन तो असे उच्चश्वरा अश्वरत्न आला सागर मंथनी देवता मज वंदोनी नम्रते अर्पिली अर्पिती मला देवगंधर्व नागाचे जवळी रत्न थोरते ते सर्व माझी आपाशी सध्या आहिर सुंदरी त्रिरत्न थोरू तू विश्वी आम्ही मानितो तुला रत्नभोक्त्या आम्हापाशी त्या यावे रत्न बल्लिभे ममानुज महासुर अथवा मज सेवतो सुंदरी चंचल नेत्री रक्त तू भूमीचे वरी परमेश्वर तुल पावसी मदनागृहे विवरुण बुद्धिशी भावी पत्नी तुवा मज ऋषीर्वाच एकोणी दूतवचना दुर्गा कल्याणी असस्मित गंभीर बोलली त्याशी जी धरी स्त्रय लोके हे देवी उवाच सत्य तू बोलता दूता अल्प मिशा नसे इथे परी मत प्रतिभा ऐशी निश्चय पहिलाच हा करू मी मित्य तो कसा एकावा मम निश्चय मज जिंकिले संग्रामी मम गर्वासनाशवी माझ्या समयेचे तूर होईल पती तो मज शुंभ किंवा निशुंभाने संग्रामी जिंकून त्वरे करावे मज ना सांग विलंब कायासा इथे दूत ओवाच देवी गंधर्व तू होशी मज सांगू नको असे शुंभ निशुंभा पुढती उभा राहील कोण गे देवदेत्य हो घेती आज्ञा जया प्रसन्न ठेविता एकटीनार तू कोठे दात राहसी उभी देवेंद्र विक्रमी मोठा पळाला युद्धक्षत्रिया तया देत्या सवे एकैशी अबले नरण इच्छित शुंभनी शुंभाजवळी मानाने चल तू आता नातरी केस ओढून तृण व्रत नेती मेते तुला देवी उवाच शुंभनी शुंभ ते शूर परी मी करू एक ते कसे निर्धार पाहिला माझा विचारा वाचूनी हा आता तू सांग जाऊनी बोलिलो ते ती मी आदरी उचित करावे त्यांनी होईल मान्य ते जरा ओम श्री अच्युत विरचिताय प्राकृत भारत टीकाय श्री मार्कंडे पुराणे सर्वानिक मन्वंतरे देवी महात्म्य पंचमोध्याय हा श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु अध्याय सहावा धूम्रलोचन वध ध्यान ओम नागाधीश्वरी बैसली फणी मनी दीप्ता नळे शोभली देही कांती अशी दिवाकर जशी नेत्र तये रेखली माला कुंभ कपाल अंबुज कर चंदार दडोई दिसे सर्वाद्मेश्वर भैरवांकिनी अशी पद्मावती ज्ञातसे ओम ऋषीर्वाच देवीचे एकोणी ऐसे दूतविद्रोह तो करी दैत्यराजाचे विस्तारे कळवी दैत्य झाले एकोणी दूतवचना संक्रोध दैत्यराज तो धूम्रलोचन दैत्याचे सेनापतीशी बोलत त्वा धूम्रलोचन जावे आणावे ओढणी तिला कोरो धरुणी केस दुष्टाचे बलात्कार करून या तिच्या संरक्षणासाठी यशगंधर्व हो कोणी अश्वस्थ तक्षणी त्यांना वधावे त्या महाशुरा ऋषीरिवाच अज्ञांकित असा शीघ्र तो देत्य धूम्रलोचन 60,000 देत्याची सेना घेऊन चालला तेने ती पाहिली देवी हिमाचल निवासिनी शुंभ निशुंभाचे पाशी म्हणे गर्जनी चालतू न मानिशी या वचना तरी ओढोनी केस मी बलपूर्वक क्रोधाने नेईल बोलिलो असे देवी उवाच देत्येश्वर तुझ्या पाठी सेना बल तुझ्या करी मज ओढोनी नेताना करी नारी काय ती ऋषीरिवाच ऐसे बोलून धावे तो असुर धूम्रलोचन हुंकार मात्रे अंबेच्या तक्षणी भस्म झाला दैत्य सेना महाक्रोधी धावली अंबिकेवरी बाणशक्ती पुरुषाचा थोर वर्षाव चालला देवी देवीचा वाहन सिंह आयाळ हलवून या गर्जोनी सैनिका माझी पडला कधुनी त्वरे धाडा पंजे तीक्ष्ण मारी वेदा विदारी जबड्यामध्ये घायळ करून टाकी महादैत्याचे सिंह तो नखाने फाडल्या कोणा कोणाचे चो पोट तो चिरी चपेटा मारणी कोणा धडाशी करी वेगळा भुजा मस्तक तो तोडी दैत्याचे पोट पोट फोडोनी
केसरी पितसे रक्त आयाळा हालून या अतिक्रुद्ध असा सिंह शिक्षणार्थी चौताळला मारिय सूर्यसेनेला देवेप्रिय महाबळी धूम्रलोचन तो मेला सिंहाने दे सैन्य मारेले देते राजे महाक्रोधे शुंभ संताप्त झाला कापडती ओठ दत्त्याचे चंड मुंड महाखळ आज्ञा दे त्यास तोच तेव्हा एक चंदैत्य महाबली धरुणी केस ओढाती आण देवी इथे त्वरे ना जोळे जरी एक आहे शस्त्रार्थ धावती करा असुरी आपली विद्या टाकूनी देवीचे वरी धावी जागच्या जागी नवजिवंत ठेन घ्या तो सिंह आणि ती देवी मारा बांधुनी सत्वर ओढोनीत यांना आना दुष्ट स्त्री वदता बरी ओम श्री विचित्र चित्वरचित प्राकृत भावार्थिकाय श्री मार्कंडे पुराणे सर्वानिक मनवंतरे देवी महात्म्य षष्ठोध्याय श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तू अध्याय सात्वा चंडमुंड मध ध्यान ओम ध्यावी जी रत्नपीठा मधुर शुक्रस्वरा ऐकी जी श्यामग्लानी पद्माशी पाय ठेवी श्री शशिखरा वाद्या विना सुरंगी कंठी कल्लार माला नियमित विलसे चोळीती रक्तवस्त्रा मातंगी शंखपाचा मधुर मधुमदा कुंकुभाळी विचित्रा ओम ऋषिरुवाच आज्ञेने शुंभदेत्याच्या चतुर्गिनी घेऊन चंडमुंड महादेत्य शस्त्रार्थसह चालले सिंहाची वारी देवी मंदे हास्य करीत असे दिसे हिमाचलाची या सुरवर्ण शिखरावरी धनुष्य तलवारीने सुसज्ज दैत्य दुर्जना धरणाला भवानीशी तत्पर सर्व झाली अंबिका क्रोधयुक्ता ती पाहता दैत्य धावली काळा रंग मुखियाला क्रोधे संतप्त झाली ललाटी भुकटी वर त्यात विक्राळ आनना तलवार पाश घेऊन काली बकरटी स्वये विचित्र खटवाग्न धरा मुंड माळ्या गळ्यामध्ये चित्ता चर्म परिधारा सूक्ष्म अशा भयंकर अतिविस्तार वदना जिव्हा तरले भीषणा निमग्रांगार रक्त नयना गनादे घाबरती दिशा वेगाने तुटली तेव्हा देवा देत्याची असुर कालिका पक्षी प्रणाम त्यांची प्रश्वरक्षण मारले महावन अंकुशधारी सांगन गज गज सैनिका एका हाती धरून या त्याचा ती प्राण भक्षिती सारथी रथ अश्वादी दैत्य सेना महानती भयानक काळामुख आलीच्या नाश होत असे अथा लाथ गुद्दे कुणामारी धक्के दे केस ओढोनी गळा दाबी कुणाचा ती धक्का ते व्रज छातीने असुरांची शस्त्रशस्त्रे तोडात धरुणी त्वरे तोडणी पडूनी टाकी दात चावीत अंबिका सैनिके दुष्ट दैत्याचे कालाने सर्व मारिले कित्येक प्राण घेऊन पळाले भयभीत होते खटवाग्न तलवारीने दत्ताग्रे चावले किती मृत्यूच्या अवधनी गेले दैत्य दुष्टा महाखळ क्षणात मारिली सेना असुरांची महाबलीगा कालीदेवावीरा तेव्हा धावे चंड भयानक मुंडाने तीक्ष्ण बाणाचा केला वर्षाव सागरी भयान लोचना देवी मानाने न दिसे कुणा मेघाने ना दिसे सूर्य देवीच्या मुखमंडली ब्राणचक्रा पडोनी या होता ती दिली न तत्क्षणी सक्रोध गर्जना केली कालीशी विक्रटा विकटाद्भूत विक्राळ वदनी दात भयान दिसती तिचे तलवार धोरो घेऊनी देवी हुंकार देत असे धरुणी केस चंडाची पाडी मस्तक भुवरी मुंड धरो धावोनिया येता देवी कल्याण तलवार घेऊनी क्रोधानी मारुनी त्याला संग्रामी लोळवीत असे महाबली चुंडमुंडा संग्रामी मरता असे पळाली वा व्याकुळ सैन्या दैत्याची सर्व बाजूनी दोघांनी चुंड मुंड घेऊनी काली गर्जनी थोरती चंडिकेजवळी गेली विजून माता बोलत चंडमुंड पशु घे घे भेट मी तिला दिली तुला शुंभ निशुंभानी आता वधावे त्या स्वयरणी ऋषिर्वाच पाहुणी मुंड दोघांचे चंडमुंड विनाशतो चंडिका देवी कल्याणी कालीशी गोड बोलली चंडमुंडा समारुणी आली तू मज पाशी घे चामुंडा म्हणून लोकी तुझी सत्कर्ती होईल श्री अचित विरचित प्राकृत भारतिकाय श्री मार्कंडे पुराणे सर्वानिक मनवंतरे देवी महात्मे प्रचसप्तदशोध्याय श्री कुलदेवता चरणार्पण मस्तु अध्याय आठवा रक्तबीजवध ध्यान ओम प्रभात सूर्या परी स्नेह नेत्री धरित पाशांकुश बाण हाती प्रदीप्त शक्ती अनिमादी काढणी अशी सदा ध्यात असो भवानी ओम ऋषिरिवाच चंडमुंड महादेत्य दैत्य सना महाबली संग्रामी मेली पाहुणी शुंभ संतापला मनी असली नसली सेना देत्याशी काढली रणा आज्ञा देऊनी शुंभ साधी संग्राम सिद्धीशी सेनापती जे सद्याशी उद्धाया चला रणी 84 कंबू नावाचे सैनिक घेऊनी चला 50 कोटी ते शिबिरीय शत्य धर्म कुलोत्तमा सेनापती तुम्ही जावे सैन्यासह रणांगणी कालकदोह्यात मौर्य कलाक या महिषासुर युद्धाशी सज्ज होऊनी ममाज्ञे चला सुरे प्रखर शास्त्रातो शुंभ अज्ञा देव्याशी देऊनी सहस्त्रसैन्य घेऊन युद्धाशी रणी जात असे भयंकर दैत्य सेना पाहुणी चंडिका रणी टंकारणादे भरवी धरणी गगनांतर देवीचा सिंह तो गर्जे घंटा वाजवी अंबिका नादविस्तारला त्याचा सर्वत्र आणखी बहु धनुष्य सिंह घंटाचा नाद गेला दिगंतर उल्हासमुख कालीचे वाटले विजयास्तव तुम्हाला नाद तो ऐसा एकोणी दैत्य धावले चंडिका सिंह कालीशी संक्रोध सर्व घेरती बाह्य शिव कार्तिकेची विष्णू इंद्रांदी देवता देवाच्या विजयासाठी उद्भव स्वशक्तीशी ज्या पराक्रमे संपन्न देवाच्या प्रतिमा तुझ्या
चंडिकेजवळी गेल्या दैत्य संहारयिषिती रूपवेश ज्या देवाचा शक्ती त्याती ततक तशी दिसे. शस्त्रार्थ घेऊनी हाती आल्या युद्धार्थ देवता. हंसयुक्त विमानेशी अस्त्रशस्त्रुक मंडलू आली ती ब्रह्मदेवाशी शक्ती ब्रह्मानी ती रणा. महेश्वरी वर्षभेशी त्रिशूलवर धारिणी कंकण महानागाची बाळी चंदार्धभूषण कार्तिकीया जी शक्ती मयूरवर वाहिनी शक्ती घेऊनी ती हाती अंबिका पातली रणा. वैष्णवी गृडासीन शंख चक्र गदाधर शांग्र धनु हतासी एका हातात घडगदे श्रीहरी यज्ञवारह वारही शक्ती जे तयावरह स्वरूपे आली युद्धक्षत्री उपस्थित. नरसिंहाची नरसिंहा परी आली ते ती केश झडिता क्रोधे तारे ते पडती धरणी. इंद्रशक्ती रज हाती ऐरावतावरी दिसे प्रति इंद्र तिचे रूप सहस्त्र नेत्र साजरे. देवशक्ती सवे चंडी पाहुनी रणी शंकर अवधाव्या शीघ्र घे देवी आज्ञा चंडीशी देत असे. देवापासून ते वेळी देवी भीषण चंडिका झाली प्रगट संग्रामी गर्जे शत शिवा तशी ती अपराजित देवी चंडा दुर्मल शंकरा म्हणे तू दूत घेऊ होनी शुंभ शुंभ के त्यात अतिगर्व गर्वाधाशी तसे दैत्य सैनिका. इंद्रांनी शुद्ध जे त्यांना संदेश सांगणे असा देत त्याचे ज्या पातळी जीवित पाहिले तरी त्रिलोक्य राज्य द्या इंद्रा ते देवा वासी यज्ञ भागतो बला भीमान तो भारी तरी संग्राम तो तरा माझ्या शिवा तुम्हाला की भक्षतील तत्क्षणी. शिवा तुझ्यादीच आला ऐशी सन्मान जी जगी. शिवदूती जीचे नाव संसारी ख्यात झाले. शिवबोधाचे एकोणी कांता यांनी जिचे असे संक्रोध देते त्या ठाई विद्रोही क्षणी धावले. मत्सरे हृदयी ज्यांच्या ते दैत्य अस्त्रशस्त्र ओकती सृष्टी शक्तिबाण आदे देवी लागुनी मारती. टंकारुणी धनुष्याशी अस्त्राशी प्रतिशस्त्र दे शस्त्रास्त्र तोडी दैत्याचे देवी भीम पराक्रमा. शूलमारुणी ती काली खटाग्ने वधून कुणा शत्रूच्या घेऊनी प्राण विचारी भूरणभूमीशी. ब्रह्माणी कमंडलूचे जल फेकी जिथे कुठे तेथील शत्रू निस्तेज होती हीन पराक्रमा. महेश्वरी त्रिशूलाने चक्र मारुण वैष्णवी कर्तिकेच्या जी शक्ती दैत्य संहार साधिती. इंद्रशक्तीची या वरजे शतशहा दैत्य दानव रक्त सांडवने अंगांचे पडले निष्प्राण भूमीशी. वारही दैत्य दाड्यांनी चक्राने वार संधुनी असंख्य दैत्य संहार विशिन्न लोळती भूमी. नरसिंहा नखग्राने फाडी दैत्य महाबली करुणीसिंह नादासी रणी फिरे भयानक. शिवदूतीच्या नादे भयभीत असुरते शिवदूतीच्या हस्ते वध त्यांचा हो तक्षणी. मंत्रगणा महाक्रोधी वधाया देवी अंबिका सैनिका पळाली असुरसेना भयाने प्राण घेऊनी दैत्याशी पळता पाहे रक्तबीज महाकळ. युद्ध लागी तय काळी तया संग्रामी धावला रक्तदेहातून त्याच्या सांडता एक थेंबही तद्भत दुसरा दैत्य उधळ उधव भवे लढण्या रणी. इंद्रशक्ती पुढे आले रक्तबीजाचं व्रजती मारी लक्ष साधुनी घयाळ दैत्य झाला. थेंब रक्तातून आले तितुके दैत्य धावले. युद्ध खेळावया लागी सर्वासी पूर्ण आता वीर्यबल शौर्ययुक्त रक्तबीज समानते. रक्तथेंबातून तेथे दैत्य उद्भवले रणा मार्तंगणासवे घोर खेळती युद्ध शूरते. शाश्वत भीषण वर्षात चाले संग्राम भुवरी पुन्हा व्रजाची आघावे घायाळ रक्त सांडितो. रक्तबीज संख्यात होती शत सहस्त्रिक. वैष्णवी चक्र सोडोनी करी घायाळ दैत्य तो ऐंद्री मारी गदा त्याला शरीर छिन्न होत असे. चक्राचा घाव लागूनी रक्त ते सांडली भूमी. सहस्त्र रक्त बीजांनी जगमंडळ व्यापले. शक्ती मारुणी कौमारी वारही खडग घालूनी. माहेश्वरी त्रिशूलाने रक्त बीजास मारिती. त्या खुद्द महादैत्याने मरात शक्तीवरी रणी गदाहात करून या शस्त्रार्थ सर्वशौर्य पूर्ण दाविले. शक्तीशूल दिघातांनी सांडले रक्तभूमीशी. रक्तबीज तयातून उद्भवले शताधिक. सर्वस्त्र विश्व दिसती रक्तबीज जिथे तिथे. भयभीत झाला चित्ती तेने संग्रामी देवता. पाहुनी खिन्न देवाशी अकाली चंडनी म्हणे चामुंडे आंपले मुख पसरावे तू त्वरे. माझी या शंद्रपाताने घायाळ रक्तबीज हा रक्तबिंदूशी त्याच्या या ग्रासावे तवा महामुखे संहरता रक्त सारे विचारित रत्न रणातत्वा शीन घेऊन तो दैत्य नष्ट होणार निश्चित. ऐशिया युक्तीने पुन्हा रक्त रूपांतरण ये ऐसे बोल पुन्हा रक्तबीजाशी मारित. शोषले रक्त कालीने युद्ध रक्तबीज जरी गदा चंडीवरी हानी नाश इच्छित देवीचा थोडही दुखी ना झाली गदा सोसनी चंडिका. रक्तबीजाची या देही देवीने घाव घातले सांडले रक्त जे त्याचे कलिका दष्ट ते करी. रक्तापासून जे दैत्य मारी देवी तत्क्षणी व्रजबान खडग्न अरुष्टी रक्तबीजास मारिती. चामुंडा रक्त संहारी तेने दैत्य नव्हे पुन्हा ऐने विधी शस्त्रस्त्राने रक्तहीन महायखड पडला निष्प्राण पृथ्वीशी. नपाळ रक्तबीज रक्तबीज तो अपार सौख्य तेव्हा ते आनंद थोर दाटला. महादित्याची या वधे धैर्य देवाशी झाले. मार्तंगना महासौख्य रक्तबीज न राहिला. रक्तोन्माद अतिहर्षेन रणी नाचती देवता. ओम श्री अच्युतवीर चिताय प्राकृत भावार्थ टीकाय श्री मार्कंडे पुराणे सर्वानिक मन्वंतरे देवी महात्म्येष्टोदयाध्याय श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तू. अध्याय नववास निशुभवद ध्यान. ओम बंधुकांचन तनय का
कांचन तनु रुचिराक्ष माळा, शोभे भुजे तवरंदाश कुश पाश पहाळा, चंदार्ध नेत्र ते सुंदर अर्धनारी, भावे तिला शरण मी नितनंदकारी। ओम राज ओवाच। विचित्र कथा हे अशी स्वामी सांगतली, मजय देवीची महिमा भारी, रक्त बीजव धामळे रक्त बीजरणी मेला, आता शुंभ निशुंभ जे कर्तव्य करीती कैसे, ते व्रत इच्छिते मने ऋषिरोवाच। रक्तबीजाची देत्याच निष्प्राण पाहता रणी, निशुंभ निशुंभ क्रोधाने अतिसंतप्त झाले, निशुंभ मत्सरे धावे घेऊन देत्य सैनिकाद, देत्यनाशास पाहून क्रोध अंतरी दाटला, मागे पुढे चहू बाजू संक्रोध शस्त्र घेऊनी धावती चावनी ओठा देते देवीशी मारणा, शुंभ निशुंभ तो धावे द हरवी मृतंगना, माराव्या चंडिकेशी संग्रामी झाला उभा, मेघा परिबाणावर शारणी झाले भयंकर, शुंभ निशुंभ ते योद्धे देवीशी युद्ध खेळती, त्यांचे बाणसंडिके चंडिकेने तोडली बाण मारवणे, घाव केले तया वीर अंगी घाला आघात झाले, तीक्ष्ण तलवार हाती प्रदीप्त ढाल घेऊनी देवीचा सिंह तक्षुणी मस्तकी घाव तो करी, शृप बाण देवीचा निशुंभाच्या करातील, ढाल तलवारीशी तो मोडी तक्षण लागला, तेव्हा सोडितो तो शक्ती देवीने शक्र त्यावरी, सोडणी खंडली मध्ये विभाग होऊनी पडे, सक्रोध शूल तो मारी जवळी द्वेती पाहुनी, देवीने मारुणी बुक्का शूल मध्येच तोडला, चंडीवर गदा फेकीश देवी त्रिशूल मारित, मध्येच तोडली टाकी ऐशी चंडी पराक्रमी, परशु घेऊन येता देवी बाणास फेकुनी, निशुंभाची हरणी तेव्हा पाडी निष्प्राण भूमीशी, बंधू मारला देवीने शुंभाचा क्रोध वाढवणी, वदावे अंबिके शिरणी तो धाव घेत असे, अनुपम भुजा आठ सायुध बसला रती, झाकले नथ नथ शुंभाने शोभा अद्भुत ती दिसे, तो येता शंख देवीने वाजविला ती अतिबळे, पृथ्वीच्या ओढणीत केला शब्द दुसंख्य संग्रही, घंटा ती वाजली भारी देत्य चिंता थरारले, दिशा दाही भरोनिया ध्वनी गेला नभापरी, तेव्हा गर्ज तसे सिंह गर्जा तिकार थांबले, गर्जने नेम्र केंद्राच्या गुर्जित झाले, जगकालीने उचलून हात भुवरी मारले, तयाचा युद्ध वाढवणी पहिले युद्ध तोपती, शिवदूती अट्टहास करिता देते देरणे होती भयभीत कित्येक, शुंभासी क्रोध दाटला, देवी म्हणे अरे दुष्ट आता इथे उभे राहा, तेने दे धैर्य दताशिया जय हो गर्जती मुखे, शुंभाने फेकली शक्ती ज्वाला भडकती जिजा, देवी मारवणी बोथाटी शक्ती केली पराजित, शुंभ केले निसिंहनादे गर्जती त्रैलोक हे, ध्वनी दे पडले मागे होते ते पहिले रणी, शुंभाने बाण सोडावे तोडावे तेच देवीने, मारावे देवीने बाण शुंभ तोडी तया शराबी, शुलाने मारती शुंभ आली मूर्छा पडे भूमी, डोळा नवगुडे येसा निशिष्ट पडला खळ, शुंभ घेऊनी होनी जागा मूर्छितनी रणामध्ये, देवी काली आणि सिंह क्रोधे धावा करीत असे, तश सहस्त्र बाहुनी निशुंभ चक्र फेकिती, अचदन झनी केले चंडिके जरी त्यात विरे, दुर्गम हरणी देवी क्रोधे सोडले ती शर, चक्र बाण तया तिथे चोडीत क्षण न लागता, निशुंभ सैन्य घेऊनी गदा हाती धरून यावधाय चंडिकेशी वेगाने शीघ्र धावला, गदा तोडून देवीचे मारणी तलवार ती देत्याशी स्थूळ शूल हाताशी घेतला मारण्यात तिला, चंडिका पाहून ऐसे शूल फेकी तयावरी, छाती फोडून या त्याची शूल तो राहिला उभा, दुसरा उद्भत ते निशुंभाच्या हातनुतुनी, देवीशी म्हणे त्वेषाने राहा उभी, देवीने खडग फेकून त्याचे मस्तक तोडले, हासली जोरजोराने देते तो पडला रणी, सिंह कठोर दाडाने देत्याचे कंठ फोडित, काली शिवदूती तेव्हा वदती देत्य मंडळे, कौमारीने किती कांशी केले निष्प्राण संग्रीम, ब्रह्माणी आमंत्र नीरे निश्चेज झाले किती, त्रिशूल महेश्वरच्या छिन्न कीर्तक झाले, वराही ती सुळे मारी तेने मेले किती खळ, वैष्णवी चक्र सोडवणी किती दैत्याशी छेदिले, इंद्रीची व्रज मारुणी असंख्य वधी दुर्जन, दीर्घ दैत्य मेले ते काही पळाले त्यातून केती, काली शिवदूतच्या सिंह आणि मंत्रण मांडला, स्त्री अच्युत विरचित प्राकृत भाषण टीका आहे श्री मार्कंडे पुराणे सर्वांनी मनवंतरे देवी देवी महात्मे नवम अध्याय श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तू अध्याय दहावा ध्यान जी तप्त हेमवंत पावक चंद्र सूर्य नेत्रा धनुष्य शर कुशा पाशक शूल बाहू सुशोभित जीव शिव शक्ती रूपा कामेश्वरी हृदयी ध्यात दुलेखा ओम ऋषिरुवाच निशुंभ प्रिय बंधुषी देते सेना सवे मृत पाहुनी शुंभ संक्रोधे बोलिती अंबिके प्रति गंधर्व होशी का दुर्गे मान्यता व्यर्थ हे तुझी साहे तुझे सर्वांचे तेने विजय हो तुझ्या देवी उवाच दुष्टान्याय नसे कोणे मीच मी एकटी जगी माझ्या विभूती या साऱ्या मद्रूपी मिळती पहा ब्रह्मांडी आधी ज्या देवी देवी अंबिक अंबेच्या देही कोपल्या अंबिका एक संग्रामी पाही शुंभ महाबली देवी उवाच माझ्या विभूती ज्या होता मृदुपी लीन हो न होनी एकटी रणी मी जिथे स्थिर व्हावे तुवा शुरे ऋषिरुवाच पाहुनी दान देवा संग्रामी शूर अंबिका भयंकर खेळती युद्ध वीरत्व कोण वर्णिली शस्त्रार्थ बाण वर्षती लढती परस्पर भीषण युद्ध ते वाटे विस्मयकारी या जना दिव्यास्त्र अंबिका सोडी शतसंख्यायुतावरी शुंभ निवारण अस्त्र विचन्न करी निष्प्राण
सत्वर दिव्यास्त्र शुभजे टाकी देवी हुंकार गर्जुनी तोडी तिमा चस्त्रानात भक्त परमेश्वरी असुर तो टाकी बाण शस्त्रार्थ देवी झाकली सक्रोध बाण मारुणी देवी तोडी धनुष्याची शक्ती सोडी महादैत्य तेथी येता ती अंबिकेवरी देवीने शक्र मारुणी शक्तीमध्येच तोडली शतशक्ती दीप्त ऐशी ढालते तलवार तो चवताळून या क्रोधे धावला देवीचेवरी चंडिकेनी धनुष्याने मारुणी बाण त्याक्षणी सूर्यवत तलवार ढाल तोडूनी टाकली घोडे सारे तिथे मेले धनुष्य तोडी खंडला मृदुंग घेऊनी हाती दैत्य सैनी देवी सलक्षित देवीचे तीक्ष्ण बाणाने मृदुगल तोडतात वरे बुका माराव्या लागे मुठ बांधली महाखळ देवीशी मारत्या बुक्का चपेटा तू दे सुरेश्वरी छाती तिथ्या देत्याच्या घोर घातक झाला शुंभ एका चपेटाने पडला धनी मूर्छित पूर्ववरतच पुन्हा झाला संग्राम अशी उभा तिथे पुढे तो गगनी गेला आकाशी देव देवी धावली नभात लढती दोघे शुंभ देवी महाबली बरेच युद्ध पाहता नेत्री सिद्ध आणि मुनिजन आचार्य करीती चित्ती आकाशी शस्त्र दाटती बरेच युद्ध होताना काळ गेला तिथे किती उचलून आणि शुभांची पाडी भुवरी देवी तो दुष्ट उठला वेगे तेव्हा सावध होऊनी माराव्या चंडिकेशी पुन्हा आकाशी धावत दैत्यराज शुंभाला पाहुणी आपल्याकडे त्रिशूल फेकुनी देवी पाडी त्याला धरणेवरी समुद्र पर्वत दीप्त झाले कंपित ते धावडोला प्राण दैत्याच्या देवीशी जयला भला प्रसन्न स्वस्थता आली सर्व लोकित दक्षिणी दुरात्मा शुंभ तो मेला नभव सुस्वच्छ झाले उल्कापात होते ते थांबले मेघकुशीत नद्याच्या निर्मळ पाणी शांत सुस्थिर वाहती शुंभा मेले परिसनी देव हर्षती अंतरी गंधर्व गाती गीताशी गाच गीताशी वाजती वाद्य मोहक अप्रासा अप्सरागन तालाशी धरुणी नाचतो लभी वायू सुपा सुपावन वाहे सूर्य कर प्रकाशती प्रज्वल झाला अग्नी भीषण शब्द जा थांबले श्रीयचित विरचित प्राकृत भाष भावार्थ टिकाये श्री मार्कंडे पुराणे सर्वाणिक मनवंतरी देवी महात्म्ये प्रत्यक्षमोध्याय हा श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु अध्याय 11 देवता स्तोत्र करीती देवीचे शुंभ मंगल देवी प्रसन्न चित्ताने वरदे देवतास जना ध्यान बाल रविवर्त क्रांती जशी शशी भाळी सुस्तनत्रयी नेत्री सुसहाय्य वदनावर्ती वरदा कुशपाश भय देहाती ऋषिरुवाच देवी वधी शुंभ महासुरेंद्रा इंद्रांडीवनी करुणी समोरा कांत्यानी सुरस्तोत्र गाती त्याजे प्रसन्न हे देई कांती देवी वनम्रास प्रसन्न व्हावे माती जगा सर्वे सुखी करावी विश्वेश्वरी रक्ष सदा जगाला आदिश्वरी तूच चराचराला आधारभूता जगतास एक महेश्वर स्वरूप स्थित तू अशोक सूर्यागी मातव पार नाही प्राणी जगा तवीन तुझेनी होय तू वैष्णवी शक्ती अन्यनविर्या भूलाग्र विश्वापरम तू मार्या मोहितत्वा या जगतास केले मोक्षत्वा लोक कितीक नेले विद्या समस्ता तूच देवी एक स्त्रिया तुझे रूप जगी अनेक तू एक व्यापी सगळा जगला वाणी परशब्दना तुझ्या स्तवाला सर्व भूतस्थिता देवी सर्व मुक्तिप्रदायनी स्तवायोग्य हे स्तोत्र उक्ती अन्य न वाहुनी सर्वच्या बुद्धिरूपाने हृदय तू अधिष्ठित सर्वप्रव देवी नारायणी नमस्तुते कालक्रष्टरदारिणी परिणाम प्रदायानी विष्णोत्तरे शक्ती नारायणी नमस्तुते सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते सृष्टीसिते विनाश हे शक्तीभूते सनातने गुणाश्रयी गुणामये नारायणी नमस्तुते शरणागृत दिनार्थ परित्राणप्राणे सर्वस्त्रयत्री हर देवी नारायणी नमस्तुते हंसयुक्तिमानस्ते ब्रह्मरूपस्तधारिणी कौशिकर देवी नारायणी नमस्तुते त्रिशूलचंद्रा हिरणे महावृषभर वाहिनी माहेश्वरी नारायणी नमस्तुते मयूरकुकुटवृत्ते महावृष्टी नाशने कौमारी रूप संस्थाने नारायणी नमस्तुते शंखचक्रगदा शारंगरहित परमायुधे प्रसिद्ध वैष्णवी रूपे नारायणी नमस्तुते हती उग्र महाचक्र दाडेवरी वसुंधरा वरुहारूपिणी शिवे नारायणी नमस्तुते नरसिंहारुणी उग्र दैत्यनाथार्थ उद्यमी त्रिलोक्यत्राण सहिते नारायणी नमस्तुते किरीटिनी महाव्रजे सहस्र नये जले व्रत्र प्राणहरे एद्री नारायणी नमस्तुते शिवदूती स्वरूपने हत्र दैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणी नमस्तुते दृष्टकरालवदने शिरोमालविभूषणे चामुंडे मुंडमंथने नारायणी नमस्तुते लक्ष्मीलज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टी स्वदे त्रुधे महाराणी महाविद्ये नारायणी नमस्तुते मेदे सरस्वती तरे भूती ब्राह्मणभी तामसी पाभवे नियते ईशे नारायणी नमस्तुते सर्वस्वरूपे सर्वेश्वे सर्वशक्ती समस्विते भयानरक्षी हे देवी दुर्गे देवी नमस्तुते ऐसे वदने सौम्य लोचनत्रविभूषित सर्व भयातुनी रक्षे कांतायनी नमस्तुते ज्वलक्रयालयातुंग्य सर्व संहार चो त्रिशूलभद्रकालीचा हरव भय नमस्त स्तुते नाशवी तेज दैत्याचा आपल्या ध्वनीच्या स्वरे पापनाशय तुज घंटा रक्ष माता जशी सुता सुशोभित खडता ज्याची दैत्याचे रक्तमास ज्या चंडिके शुंभतेने हो प्रणाम तुझा अमुचा आरोग्य लाभ तू तुष्ट होता इच्छा पूर्ण तू रुष्ट होता चित जे तीन विपत्ती त्यांना त्वदेशी आणते बाळपीडितांना ते निविधींद्वा रणंगण केले त्या दैत्य सिंधुक्षणे आटविला रूपाधृणी बुद्धित्मा बहुधात्ममूर्ती केलीला त्वा करी कोण व्यक्ती विदेत शास्त्रात विवेक ग्रंथ वेदातिवा वाक्यात तुझीच संता ममत्वग्रंथ
तुचाळेविषयी भ्रमिरष्टी सारी जेथे अग्री उग्र विषारी नाग जेथे रिपू डाकू महाक जाग दामलेली सिंधू तो सोबतीशी तू रक्षसी या सकळा जनाशी विश्वभरी पाळशी तुझं विश्व विश्वेत्मिकापर घरीशी तुझं विश्व विश्वेच वंद्या तुझं नम्र होती ते धैर्य विश्वी सकळा असं देती वावे प्रसन्न परिपालन शत्रुहंते रक्षी सदा रिपुभयाना आम्हा समर्थे पापा नाश करुणी सुखवी जगाला उपात्य पाप क्षमवी जना पदाला पाव आम्हा विनम्राम देवी विश्वर्ण हरिणी त्रैलोकी पूजनीय तू सर्वाची वरदान वरदान दे देवी उवाच वर माग देवतांना इच्छा जे तुमचे मनी स्वरूप कारणासाठी मी वर देईन सत्यजे देवी उवाच सर्वेशया त्रैलोकाच्या सर्व बाधा करी दूर आमचे वैरी जे कुणी नाश त्यांचा करी सदा देवी उवाच वैवस्तव मनवंतरी 28 युगामध्ये शुंभ निशुंभ नावाचे होतील देन भीषणंदोपग्रही तेव्हा यशोदा गर्दविन्न जन्मुनी विद्याच्या चल राहुनी वधील देते मी तिथे वृद्धावतावर घेऊनी पुन्हा वढे पुढे भूमीवर व्यचित वयप्रचित नावाचे दानव मजता मारणे उदय ते देत्या शिक्रुधावय मुखामध्ये दाळिंब पुष्पवंत त्या माझ्या होतील दंतिका तेव्हा ते देवता स्वर्गीय मरते लोकात मानव रक्तदंतिका नावाने स्तुती करतील नित्यशाश्वत वर्षांना वृष्टी तेव्हा हो जेव्हा होईल भूमीशी मज होणे अन अयो निजा अस्तविली मुनी जे मज पाहुनी नेत्राने मुनी वजा मी तेच तरी क्षणी कीर्तन गातली त्याने शस्त्राक्षी म्हणूनी मला तत्काळी जे मम देही शांक उत्पन्न होतील अवृष्टीतवरी लोका देतील प्राणदान ते शांकमरी नाम माझे तेव्हा होईल भूवरी त्या अवतारी मी नामे वधील दैत्य दुर्गमध्ये मी दुर्गा ख्यात तेने भावेने मी नाम भीमरूपी हिमप्राप्ती मज येणे असे पुन्हा रक्षा मुनिवृंदा वधीन राक्षसास मी भक्तीने नम्र होऊन स्तविल दिली मुनी मज भीमदेवी नाम तेव्हा माझे होईल भूवरी अरुण दैत्य तो देव्हा हि त्रिलोक दास देईनी त्रिलोकाच्या हितासाठी शद पद भ्रग होऊनी तया भ्र महादेत्या लागी होईल प्राणहंती ती भ्रामरी नाम घेऊनी स्तोत्र गातील ते जण पुढे दानवजा वेळी ताप देत तिले या जगा अवतरुणी तेव्हा मी करील नाश शत्रूचा श्री अचित विरचित प्राकृत भाव टीका श्री मार्कंडे पुराणे सर्वानिक मनवंतरे देवी महात्म्य एकादश अध्याय हा श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तू अध्याय 12 देवी चरित्र पाठ महात्म्य ध्यान कांती वीज जशी मगरेंद्र वहना भासे अति भीषण कन्या खडग धरुणी ढाल करीती भावेजीचे सेवन हाती चक्र गदा धरुण शर असी पाशा दिनी दिकी दर्जनी दुर्गुण आग्नित्मय आत्मिका शशीधर नेत्रात या ध्यात मी ओम देवी उवाच प्रतिजिनी जो एकाग्र स्तोत्र हे गात राहील निश्चय सकळ बाधा नाशुनी राही तो सुखी मतुके डब संहार महिषासुर घ्यात जो निशुंभ शुंभ संहार प्रसन्न वाचतील जे अष्टमी चतुर्दशी नवमी दिशी मनातून भक्तीने एकती माझे महात्म्य अति उत्तम तयाशी पाप स्पर्शना आपती राहीना कुणी दारिद्र्य पीडिना त्यांना न होती दूर प्रेमळ शत्रुजीना भय राहे भय राजा न डाकूचे अस्त्राग्नी जल राशीचे भय किंचित राहीना म्हणून महात्म्य माझे वाचावे चित्त देऊन एकत भक्तीने याला हितकारक हे जना त्रिविध उत्पात जे का महामारी भयप्रदा महात्म्य वाचता माझे शांत होईल आपदा मंदिरे सविदा नित्य माझे महात्म्य ज्या स्थळी सनिदान तिथे माझे तिथून नच जाई मी बलिदान पूजा होम हास्य प्रसंगी हे महात्म्य पाठ हे माझे एकता वाचता बरे विधीज न जाणो न जाणो तो करो भाविक मत पूजा बलिहोम पूजा आदि हर्षण सेवने मला शरतकाली महापूजा वार्षिकी करतात जे तेव्हा महात्म्य हे माझे भक्तिपूर्वक एकती नाशती आपद्या सारा जनधान्य मिळे सुत संदेह काही न यात प्रत्यक्ष फळ हे असे महात्म्य एकता माझे कथा उत्पत्ती कथा शुंभ पराक्रम संग्रामाचे एकता भय नाचते जात असे श्रोत्यांच्या शत्रूचा नाश कल्याण पावतील ते राहीवंश स्वभक्ताचा आनंद रूप सर्वदा शांतिकर्मात सर्वत्र दसे सुदू स्वप्न दर्शनी ग्रहणे ग्रासता कोण महात्म्य ऐकणे बरे भयंकर ग्रहापिडा सर्व विघ्नासे शांतता दुःस्वप्न तेही सुस्वप्न होत असे पाठ असा बला अग्रहाणे अंक्रंता बालक्र शांती कारणे पडता फूट मित्राशी मित्रता जुळवील हे दुराचार्याचे नाश करी महात्म्य श्रेष्ठ हे रक्षाय भूत पिशाच पाठ मात्रेचा नाशती माझ्या सर्व ही महिमा माझे समिसे देतसे पुष्प पशु पुष्य पुष्पादे धूपादी गंधदिकादी उत्तम विप्रांना भोजन होम अभिषेक प्रतिदिनी अन्य भोग समर्पणी वर्षार्धना दानत प्रीतीने करता पुण्य माझी संतुष्टता मिळे महात्म्य एकता तिचे पुण्य आरोग्य देत असे अवतार कथा माझी सर्वभूतात रक्षित उद्धचरित्र जे माझे नाशिती देते दुर्जना मनुष्या भय वैराचे महात्म्य एकता असे नसे तुम्ही स्तोत्र जे केले ब्रह्मार्षित त्यापरी नसे ब्रह्मकृता स्तोत्र सर्व सदा हिरक अरण्य प्राप्ती एकाची वनमाला अगता वना निर्जनी डाकू शत्रूच्या हातीवर सापडता वना सिंहवराग्रह गजा राणी येता पाठी भयप्रद
राजा क्रुद्धवधाडी अथवा बंध घालीत वादळ उठून येणा व बुडता सागरामध्ये महासंग्रामी शस्त्राचा मार होता भयंकर वेदनाभीषण बांधा होती जेव्हा उपस्थित आठवी जो कथा माझी विघ्न बांधा नव्हे जया महाप्रद्वाते सिंहादी डाकोवेऱ्याची यामध्ये स्मृतापळीती दूर विघ्ने महास्मिता अशी ऋषीर्वाच बोलोनी हे भगवती चंडिका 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 चंडी विक्रमा पाहता सर्व देवाशीच तेथे ती गुप्त झाली देवता स्वधिधार ऋषी निर्भय भोगू लागल्या यज्ञभाग सुरा सर्व प्राप्त होण्यास लागला शुंभ निशुंभ देवीने मारले देते भीषण यगदित्या देव धाव्या उग्र अतुल विक्रमी राहिले देते गेले पाताळभूमीचे वरी राजा भगवती अंबा असुनी नित्य रूपती जगता रक्षणासाठी जन्म घेई पुन्हा पुन्हा तिचे विश्वासी मोहनी जगता जन्म घेत देत असे प्रार्थित दुष्ट होऊनी रोगवी विज्ञान दान हे भूपळा ती महाकाली ब्रह्मांडी व्यापली असे प्रलयकांती महामारी रूपधारण जी करी समयी स्थात होते जी अजन्मा दृष्टी रूपती सनातानी तीच देवी संयमी सर्वास रक्षिती अभित्तम जिच्या वेळी लक्ष्मी रूपे मिळे जना दारिद्र्य दुःख मागामे अभिवी तीच लागत स्तुती करता पूजोनी गंध धूप फुला दिकी ते देत ती पुत्र संपत्ती धार्मिक बुद्धी सद्गती श्रीअचित विरचिताय प्राकृत भावटिकाय श्री मार्कंडे पुराणे सर्वाणिक मनवंतरे देवी महात्म्य दशोध्याय हा श्री कुलदेवता चरणार्पण मस्तु अध्याय 13 देवीचा वर प्राप्त झाला राजसूरत वंशाची ध्यान ओम बाल सूर्या परिकांती चतुर्बाहू त्रिलोचना ध्यातो शिवाजीच्या हाती पाशांकुशवर भया ओम ऋषीरवाच ऐशी बोलिलो राजा देवी महात्म्य उत्तम प्रभाव ऐसा देवीचा जगधारण जी करी विद्युतम तिचे हाती विष्णू माया भगवती तिचेसाठी तुम्ही वेश मोहित अन्य लोक हे आता मोहित सर्वत्र पुढे होतील मोहित तया परमेश्वरीची जावे शरण राजया आराधकाशी जी मोक्ष भोग स्वर्गाती देत असे मार्कंडे ओवाच कौष्टके मुनी मेधाचे राजा सुरत एकोणी तया सुव्रता भग स भाग्य ऋषी स करी वंदना ममता राजाची यातने होता किन्न अति नृप महामुने तया बोधे राजा वेशन अधिकटी अंबिका दर्शनासाठी तत्काल बैसले तपा देवी सुक्त जपे वेश निमग्र तपसाधनी पूजती षोंडश दोघे देवीची मूर्ती मातीसी अल्पाहारी प्रथम ते पुढे आहार दोर्जुनी एकाग्रमण लावणे चिंतन तपी मांडती आपुले रक्त देवोनी स्व प्राण बली वाहत आराधिती नियमाने 3 वर्ष महापती प्रसन्न दर्शनादे चंडिका त्याशी बोलली देवी उवाच राजा वेश जे तुमची अभिलाषा असे म्हणी मागा सर्वच मी देते तपे तंतुष्ट संतुष्ट झाली मार्कंडे उवाच दुसरा जन्मी राजश्री अखंडप मागत ये जन्मी शत्रुनाश गत राजा मिळे म्हणे विरक्तन वेश तो सुज्ञ ममत्व मी पण नसे निरसक्त करी ऐसे नम्रत्वे ज्ञान मागत देवी उवाच राजा अल्पदिनी आता राज्य लाभिल ते तुझे शत्रू एक न राहील भोगशी स्थिर संपदा तेथे मरण तू होशी विवस्नानस बालक सर्वानुकन मनो मनोनामे ख्यात होशील पृथ्वीशी वैश्ववर्या तुझ्या चित्ती जो वर माझ लाग मागणे तो मी तुझं वर देते मोक्षार्थ ज्ञान पावशी मार्कंडे उवाच ऐसे वर दिधले दोघा अभिलाषित देवी देवीने भक्तिस्तोत्र ते करती एकूणी देवी अंबिका अंतर्धान जिथे झाली सुरत श्रेष्ठ क्षत्रिय सूर्याचा पुत्र होऊनी सर्वानिक मनू होईल ऐसे आशिष देवीचे सुरश्रेष्ठ क्षत्रिचा सूर्याचा पुत्र होऊनी सर्वांनी मनू होईल क्लीम ओम श्री अचित विरचिताय प्राकृत भावटिकाय श्री मार्कंडे पुराणे सर्वानिक मनवंतरे देवी महात्मेत्रे दशध्याय हा श्री कुलदेवता चरणार्पण मस्तु उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय श्री अंबा माता की जय श्री अंबा माता की जय भारत माता की जय तंत्रोक्त देवी सुप्त नमोदेवी महादेवी शिवेशी नित्यवंदना नम प्रकृती कल्याणी नेमेवंदित तुला नित्यवंदन रुद्रशी गौरी धात्री नमो नमा ज्योत्स्नामे चंद्ररूपा सौख्य रूपा नमो नमा शरणागत कल्याणी सिद्धिरूपी नमो नमा दैत्याची लक्ष्मी राजाची उमा कांती नमो नमा दुर्गा तू दुर्गम पारा तू सार सर्वणकारिणी ख्याती आणि कतुर कृष्णा दुर्मेश नित्यवंदना अतिसौम्य अतिरौद्र वाढवार प्रणामहा नम जगधारा कृती देवी नमो नमा जी देवी सकळ माझी विष्णुमाया रूप वसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळ ठाई चेतना म्हणित असे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकलामध्ये बुद्धिरूप स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सर्व प्राण्याची निद्रारूप स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकलामध्ये शुद्धारूप स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकलामध्ये छायारूप स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकलामध्ये शक्तिरूप स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळ ठाई तृष्णारूप स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळामध्ये क्षमारूप स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकळामध्ये जातीरूप स्थित नमो देवी नमो देवी नमो
नमोदेवी नमोनमा। जी देवी सगळा ठेवला ज्या उपस्थितीत आहे नमोदेवी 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 नमोनमा। जी देवी सगळ्यामध्ये शांतीर उपस्थितीत आहे नमोदेवी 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 नमोनमा। जी देवी सगळा माझी श्रद्धार उपस्थितीत आहे नमोदेवी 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 नमोनमा। जी देवी सगळा ठे क्रांतीर उपस्थितीत आहे नमोदेवी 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 नमोनमा। जी देवी सगळ्यामध्ये लक्ष्मी उपस्थितीत आहे नमोदेवी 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 नमोनमा। जी देवी सगळा माझी जातीवरती उपस्थितीत आहे नमोदेवी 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 नमोनमा। जी देवी सगळ्यामध्ये समितीर उपस्थितीत आहे नमोदेवी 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 नमोनमा। जी देवी सगळ्यामध्ये दया उपस्थित नमोदेवी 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 नमोनमा। जी देवी सगळा माझी त्रष्टीर उपस्थितीत नमोदेवी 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 नमोनमा। जी देवी सगळ्यामध्ये माझ्या उपस्थितीत नमोदेवी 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 नमोनमा। जी देवी सगळ्यामध्ये भ्रांतीर उपस्थितीत नमोदेवी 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 नमोनमा। जी इंद्रियाने दृष्टाने सर्व प्राणात व्याप्त जी जीविका सर्व जीवाची व्याप्ती देवी नमोनमा। चैतन्य रूप जीवी सर्व व्यापुनी जगती स्थित नमोदेवी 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 नमोनमा। आदिष्ट लाभ सविती जिला सुरजे जी सेवी पहिले सुरेश्वर कल्याणकारी जगदंबाईश्वरी नसो आम्हाला विपदाकुणी तरी उदंड देते ग्रासितो आम्हा सुरा प्रणामा आम्ही करतो निरंतरा विनम्र भावे समर्था दिला जनी आम्हा राहो विपदाको दाकुनी तंत्रोक्तेवी सुक्त श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तु प्राधानिक रहस्य ओम या सप्तशती रहस्यादी अनुष्टुप छंदा नारायणी ऋषी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती पावे असी जपावे राजा बोले चंडिकेशी सांगतली तुम्ही कथा सांगाय अवताराच्या प्रधान परती सता विपरविना हा मी न नम स्वरूप धारणा मला यथार्थ रूपे सांगावे साधला देवी प्राप्तीची। ऋषी बोले राजा एक रहस्य गुप्त सांगतो भाविक भक्तांनाशी कधी मी न निरूपिली सकळादी महालक्ष्मी त्रिगुणा परमेश्वरी दृश्यादशा स्वरूपा जे व्याप्त या सकला जगा मातुलिंग गदा ढाल प्राण मात्र चतुर्भुजा नागलिंग आणि योनी ती धरी हाती राजया तप्तकाचन वर्णाची तप्तकांचन भूषणा शून्य या जगात जगता लागी प्रकाश एक देवीचा सर्वत्र शून्य लोकासी पाहुणी परमेश्वरी धरीजी रूप परम तामसी एक उत्तम गाळ्याला काजळा जैसे त्रेष्टा दाढत सुशोभित विशाल लोचना नारी क्रटशी कृषती दिसे खडक पात्र त्रि शिर ढाल हाती घेती चतुर्भुजा कंबद्ध हार वृक्षासी मुंडा माडा तिच्या श्री महालक्ष्मी सती बोले तामसी देवता तिथे मी कोण माझे कर्तव्य सांगा माते माते नमो तुला श्रेष्ठ तामसी देवीसी महालक्ष्मी वदे तदा ठेवी ती तुझं मी नाव सांगते कर्मजे तुझे महामाया महाकाली महामेरी श्रुता तृष्णा निद्रा तृष्णा एकवीरा कालरात्री दुरात्मा ऐसी तुझी नागमा माला कर्त जुळे संक्रिय नामगे घेती पार्वती सुख ते जन बोलणी हे महालक्ष्मी स्वरूप तुसरे धरी स्वद्गुणाने ती शुद्ध गौरी ती चंद्रिका जशी अक्षमाला कुंश धरा जीविना पुस्तकधारिणी ऐसी ती देवता श्रेष्ठ नामे संबोधिली तिला महाविद्या महावाणी भारती वाक सरस्वती आर्यावृद्धी कामधेनु वैगदिनामतीश्वरी तेव्हा म्हणे महालक्ष्मी महाकाली सरस्वती योग ती स्त्री पुरुष जोडे ती निर्मार्मे आपल्या गुणे बोलून या महालक्ष्मी स्त्री पुरुष दंपती निर्मत सेतया काली ती सुज्ञ कमलासना ब्रह्माविधी विरंची नाम घेशी विरोत्तमा श्रीपद्म कमला लक्ष्मी नारीसी नाम घेतसे महाकाली सरस्वती निमृत निर्मिती पुरुष स्त्रिया तयाची ठेवली जी का नामरूपे विनियोदित नीलकंठ रक्तबाहो स्त्रे श्वेतांग चंद्रशेखर ते झाले नारी पुरुष महाकालची या गुणे तो रुद्र शंकर स्थानो कृपादी त्रिलोचना त्रैविद्या कामधी नुसती स्त्रित्र भाषक्षरासुरा सरस्वती गौरी धानारी श्यामल पुरुषा करी जी द्या नावे त्या दोघांची सांगो ते राजा विष्णू कृष्ण हर्षिकेश वासुदेव जनार्दन उमागौरी संती चंडी सती चंडी सुंदरी सुभग शिवा ऐसे त्या तिने युवती झाल्या पुरुष तत्क्षणी युग जे नेती अज्ञ ज्ञातेवर मास जाणती स्त्रिया विद्या सरस्वती लक्ष्मी विशी दिली रुद्रावर दाने गौरी वासुदेवास लक्ष्मी सरस्वती सवय ब्रह्मा ब्रह्मांड उद्भूत असे गौरीसह रुद्रदेव करी ब्रह्मांड वेदन त्या ब्रह्मांडी महातत्वा पंचभूत समस्त हे स्थावर जगदुमरणे विश्वाची बुद्धिवा झाली लक्ष्मी सन श्री विष्णुसे पोशिली सकला प्रीत गौरीसह महादेव सरसंहारतो करी राजा महालक्ष्मी ऐसी सर्व समयस्त्र शरी निराकार ती साकार नाना नाम धरीत असे म्हणून अनेक नामे स्तोत्र मालिस गुंफंदी एकच नाम घेऊन तिचे स्तोत्र नव्हे पुरे श्री प्राधानिक रहस्य टीका प्राकृत भावार्थ श्री अचित विरचित श्री कुलदेवता चरणार्पण नमस्त वैकृतिक रहस्य ऋषी बोले वैकृतिक रहस्य ऋषी बोले ओम त्रिगुणा देवी तामसी सत्व सात्विकी ती शर्व चंडिका दुर्गा भद्रा भगवती असे योगनिद्रा श्री विष्णूची महाकाली तमगुणा मतुकेडवनाशार्थम ब्रह्मास्तोत्र जिचे करी दक्ष व्रक्ता दशभुजा दशपादंजना प्रभा विशालती सुशोभित नेत्रमाला दशमंत्रयत्री तीप्तदशल दाढाती भीमरूपा भयंकर रूप
रूप सौभाग्य कांतिश्री प्रातस्थान तयाची हे खडक बाण गदा शूल शंकरश शंक भूषणी ही धनुष्य परिघ मुंड रक्तस्रावित धरित असे अशी ही वैष्णवी माया महाकाली दुरात्मा आराधिती वक्ष होई पूजकासी चराचर देवतागुणी झाली अरिभूषणा महाप्रभा त्रिगुणाती लक्ष्मीदेवी साक्षात महिषामर्दिनी श्वेतातया नीलभ्रुभा नीलभुजा सुश्वेतस्त मंडला रक्तस्थ रक्ता मात्र नीलजंघ अजयजी सुनेत्रिका चित्रानुलपना कांती रूप सौभाग्यशालिनी अष्टदशा भुजा पूजा ती सहस्त्र भुजा सती आयुधे सांगतो आता उजवापासूनही दावीची अक्षमाला पद्मबाण खडग व्रज चक्रगदा त्रिशूल परशुशंखा हा शक्तिघंडानी पाशतो दंड ढाल प्राणमात्रा ध्वंशाची कमंडोलो अक्षर अलंकृत भुजात यांनी बैसिली कमलावरी सर्व देवमयी ईशा महालक्ष्मी अशी नृपा पूजिता सर्व लोकांचा देवता स्वामी होत असे गौरीच्या जन्मे देही ती स्वकृणा गुणाश्रया साक्षात सरस्वती ती शुंभा सुरविनाशिनी अष्टभुजा हाती बाण मुसळ शूलचक्रती शंखघंटा हल धनु धरी राजा महाबल शक्तीने पूजिती ऐसी लाभे सर्वज्ञयाजीच्या शुंभ शुंभ सुरा सहारिश रणांगणी जी स्वयरूपने ऐसे राजा तुझ निवेदिले प्रथकोपासना आता त्रिमूर्तीची परिसे हे दक्षिणेशी महाकाली वामगामी सरस्वती मध्यगाभी महालक्ष्मी त्रिमूर्ती सृष्टी पूजनी महालक्ष्मीची या मागे पूजा ब्रह्मा सरस्वती दक्षिणया गौरी रुद्रा वामगी विष्णू लक्ष्मी ती पुढती महालक्ष्मीच्या अष्टादशभुजे प्रती महाकाली वामगी दक्षिणेशी सरस्वती राजा यांच्या पूजनाची दक्षिणी काल तुझने पूजेता मृत्यू वामांगी हरिराष्ट्री इच्छुनी शुंभनवाशिनी जी देवी अष्टभुजाने पूजने तिच्या नवे नयू नऊ शक्ती पूजाचे भाव ठेवणी दक्षिणे रुद्रपूजा वामंगी श्री गणेश तो तंत्रोक्त देवी सुक्ताने करावे लक्ष्मीपूजन चरित्र स्तोत्र हे मंत्र त्याचे त्यानास गावनी पूजेत त्रयमूर्तीचा एक विण किंवा अनेक त्या महाकाली महालक्ष्मी म्हणताच सरस्वती पापपुण्य त्यांच्या हाती त्या त्रिलोक महेश्वरी महिंता देवीसी पूजतो ज जगतप्रभू म्हणूनही पूजनायोग्य चंडिका भक्त वत्सला अर्ध्यानिलंकार गंधव पुष्पादी अक्षदा धूप दीप नैवेद्याने पूजा अर्पावी देवीसी देव अभय वाहुनी करती तामसी पूजा सात्विक नम्र होवनी पूजा षोणश अर्पिती कापुर तांबूल भावे चंदन सुमन दायिका वामंग महिषासुर भग्य मस्तक पूजने दुर्गे हावतुनी जोका दत्य सद्गती पावला दक्षिणा वाहन सिंह धर्माचे सिंह पूजने धर्मधरित से विश्वा देवीचे सिंह तो असे पूजनोत्तरे हे स्तोत्र एकाग्र करणे मग मध्यम चरित्र तेव्हा वाचावे हात जोडणी प्रथम उत्तरार्धे ऐसा तो पाठ निष्फळ पाठ समाप्त झाली या प्रदक्षिणा नमस्कारती निरागला जगदंबा वधावी हात जोडणी सप्तशतीचे हे श्लोक मंत्ररूप महागुणी तिळ घृत खीर करावे हवना सवे सप्तशती मध्ये स्तोत्र उच्चारे हवना करा नाममंत्रचाराने महालक्ष्मीचं पूजने मंत्र मनेंद्रियास रोधावे वधावे ध्यास देवीचे आपण भूलुनी जीवा भावे त्रुतुप भक्तीने असा भक्तीने पूजतो रोजोचो परमेश्वरी सद्भुक्त भाग्यपूर्ण भोगुनी सुज्य त्यास देविता दररोज नसे पूजा चंडिकी त्याशी ज्याच्या घरी पूर्ण त्याचे जळे सारे कोपता परमेश्वरी म्हणूनी पूजा भूपाळा सर्व लोक महेश्वरी शक्रत पूजिता नित्य चंडिका सोखी देईल ओम श्री वैयक्तिक रहस्य टीका प्राकृत भावार्थ श्री अचित विरचित श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तो मूर्ती रहस्य ऋषी बोले ओम नंदा या नावाची नक याना स्तविता पूजना विश्व भक्ता आदिसन होत असे कनोक्तमा कांतीजी सुनेश्वरी वस्त्रभूषण देवी सुवर्णलतिका कानोत्तमा भूषणा चतुर्भुषे महापाशंकुशे पद्मभूषे सुशोभिता इंद्रा कमला लक्ष्मी तिथी रक्तंभुजा सवती रक्तदंतिका नामे देवी सांगतिली तुला आता स्वरूपवर्णित एक निर्भयकारी जे रक्तवस्त्रा रक्तवस्त्र रक्तवर्णा रक्ता सर्वंगभूषणा रक्तायुद्ध रक्तनेत्रा रक्त केशभाषिणी भीषणा रक्ततीक्ष्ण नखा रक्त दशना रक्तदंतिका श्रीशिप्रिय पती दैसा भक्ता सेवित शीतही पृथ्वी परी विशालती सुमेरु युगुलस्तनी लांबरुद्र स्थूल मोठे आकारिते मनोहर ते कर्कश प्रदीप्त सर्वानंद पर निधी या स्तनमाते भक्ताच्या पुरती सर्व कामना खडंग पान मात्रा हल हाती मुसळ जी धरी प्रख्याताच्या चंडमुंडाता देवी योगेश्वरी अशी दिने देवी व्यापले हे सारे जगत थावर जंगम तो तिला पूजने भावे व्यापोत चराचरी प्रतिदिनी करी स्तोत्रा रक्षी देवी प्रतयाप्रती प्रेरण पाहि निज भक्ता पतिशी स्तयी ते स्थती शांकबारी नीलवर्णा नीलो उत्तमा लुचना गंभीर नाभी त्रिवळी विभूषिती कशोदरी कर्कश शिखरायसी गोलदुष्ट हणगती बाण पद्म धरी हाती धनुष्य मिटसी असे
पुष्मपल्लव मुलादी फल नाशाक असे म्हणजे शुद्धा तृष्णामया अभया हरती जे सुधातरे शांकबरी शताशी जी भनती परमेश्वरी की विख्यात रूप जगदुर्गे सकांतिमान मनोहरा विशोका दुष्टमदमनी शमनी दुरी तापदा उमागौरी चतिशंडी कलिका तिच पार्वती शांकबरी स्तोत्र ध्यान जप पूजन वंदन अक्षय फल दे देई अन्न पान मृतरे भीमादेवी नीलक्र नीलवर्णा धाडा द्यात चंका कती विशाल लोचना स्थितीत गोलस्तूल रूपे धरा चंद्र हा सखड स्थिर डमरू पान पात्र घे एकवीर कालरात्री कामदाती प्रशंसित तेज दुर्दशयसे जी शांभ्रामरी प्रत्यास्थित चित्रालुपते देवी चित्राभरण भूषिता चित्राभयंपारणी ती देवी महामारी प्रशंसित अशा अशा सांगितल्या मूर्ती चंडिकेशा उज्जनेश्वरा जगन्माता चंडिका हे विख्यात कामधेनुचे तिचे स्वरूप रहस्य हे गुप्त भक्ता सांगणे त्रया अख्ख्यान दिव्यमूर्तीच्या अभिष्ट फलदायक साधन करुणी सर्व करा चित्त ते देवीच्या सप्तजन्माते थोर ब्रह्मादि घातके सप्तशती पाठ मात्र किलमिश सर्व नाशती देवीचे ध्यान विख्यात अत्यंत गुहे बोलिल जाने जयाने पुरोनी पुरुती सर्व मनोवांचित भावना प्रसाद सर्वसामान्य देवी सर्व जगन्मयी म्हणून ती विश्वरूपा नमितो परमेश्वरी मूर्ती रहस्य टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तो क्षमा प्रार्थना देवपरदम क्षमा प्रार्थना स्तोत्र अपराध सहस्त्र जे होती हातून माझी या मानुनी दास माफी दे मला तू परमेश्वरी आव्हान न जाणे मी न जाणे विसर्जन नेने पूजन माफी दे मला तू परमेश्वरी मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरी मी पूजन जेले पावे साफल्य तो कृपेशताबराधी जरी जरी जो अंबिका नाम घे तसे सद्गती लाभते त्याला ब्रह्माजी देऊ ना सके मी अपराधी शरण आलं हे जगदंबिके दयेचे पात्र हो गे जशी इच्छा तसे करी अज्ञाने स्मृती भ्रांती निवण्या दुःख तया गुणे ते करी माफ हो देवी परमेश्वरी कामेश्वरी जगन्माता सच्चिदानंद विग्रहे माझी पूजा करी गोड तुष्ट हो परमेश्वरी गुया हुना ती गुये तू माझा जप एक हा माझा लाभो सिद्धी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी क्षमा प्रार्थना स्तोत्र टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पण नमस्तू श्री स्वामी चरणार्पण नमस्तू उदोस्तु श्री महाकाली महाल लक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय श्री अंबा माता की जय श्री अंबा माता की जय अशा प्रकारे आपण श्री दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन केलेलं आहे. दररोज 1.5 तास अशुभ काळ असतो अशुभ वेळ असते त्या वेळेमध्ये आपल्याला हे वाचन करायचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ प्रत्येकाने जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला वाचन जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.